डॉक्टर सुरू करा. सुस्वागतम. आज ब्लू क्रॉस फाउंडेशन सांगली आणि क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ जिल्हा सातारा आणि त्याचबरोबर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर आणि सोबत सेक्रू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं मागे काही कारणास्तव रद्द केलेला असा का कार्यक्रम पशुधनातील अल्ट्रासोनोग्राफीचं तंत्रज्ञान. खरं तर हे तंत्रज्ञान तसं खूप माणसांच्या मध्ये जुनं आहे आणि हेच तंत्रज्ञान पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये पशुविज्ञानामध्ये वापरण्यास सुरुवात झाली आणि त्याचे जे फायदे आहेत आणि त्याचा वापर अत्यंत महत्वाचा आहे. आज व्यावसायिक पशुसंवर्धन किंवा व्यावसायिक आपण पशुसंवर्धन करतो आणि व्यावसायिक पशुसंवर्धनामध्ये अनेक बारीक सारीक गोष्टी आपल्याला लवकर जर कळल्या तर आपल्याला पुढील नियोजन करणं आणि त्याचा योग्य वापर आणि उत्पादन वाढीसाठी करणं हे शक्य होणार आहे. आणि म्हणून हे काय आहे त्याचं प्रजनन व्यवस्थापन आणि पशुपालकाच्या व्यवसायाचं अर्थकारण त्याच्यावर कसं अवलंबून आहे किंवा त्याच्या माध्यमातून हे कसं आपण बदलू शकतो. त्याचबरोबर 30 दिवसाची गर्भधारणा तपासणीचं महत्व त्या आणि सगळ्यात महत्वाचं वंध्यत्व निदान. कारण आज महाराष्ट्रामध्ये एका आकडेवारीनुसार जवळजवळ 8 लाख जनावर हे वंध्यत्व म्हणजे त्याच्यामध्ये वंध्यत्व आहे आणि त्याचं निदान करणं औषधोपचार करणं यासाठी या अल्ट्रासोनोग्राफी तंत्रज्ञानाचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि म्हणून तो क्षेत्रीय स्तरावर वापर करत असताना त्याचे फायदे आणि अडचणी पशुपालकाला येणारा खर्च हा सगळ्यात महत्वाचा जो आहे हे आपल्या सर्व पशुपालकांना आपल्या पशुवैद्यकांना कळावं आणि त्याचबरोबर प्रश्नोत्तर आणि शंका समाधान हे अत्यंत महत्वाची जी गोष्ट आहे ही गोष्ट आज आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. खरं तर आणि हे सांगण्यासाठी एक तरुण आणि फार पूर्वीपासून अगदी डिपार्टमेंटला पशुधन विकास अधिकारी म्हणून काम करत असणारे असल्यापासून आमचे मित्र आणि नियमित आमच्या संपर्कात असणारे आमचे मित्र डॉक्टर अजित माळी, सहाय्यक प्राध्यापक पशुप्रजनन शास्त्र, क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ हे आज आपल्या सोबत आहेत. खरं तर अजित माळी सरांचा ओळख करून द्यायची झाली तर 2003 मध्ये त्यांनी बीबीएस अँड एच क्रांतिसिंह नाना पाटील त्याच कॉलेजमधून त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर 2005 मध्ये मुंबई पशुवैद्यक महाविद्यालयातून त्यांनी एमएससी केलेली आहे आणि त्याचबरोबर ICAR ची नेट 2009 मध्ये ते पास झालेले आहेत. आणि त्याचबरोबर पशुधन विकास अधिकारी म्हणून पशुसंवर्धन विभागामध्ये 22 नोव्हेंबर 7 ते 15 असं जवळजवळ 8 वर्ष त्यांनी फिरते पशुवैद्यकीय पथक सातारा, पशुवैद्यकीय दवाखाना महाबळेश्वर या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. आणि नंतर मग सहाय्यक प्राध्यापक पशुप्रजनन शास्त्र यासाठी या ठिकाणी या पदावर ते 17 जुलै 2015 पासून आज अखेर पशुवैद्यकीय महाविद्यालय परभणी आणि आता शिरवळ या ठिकाणी ते काम करतायत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा 13-14चा गुणवंत पशुवैद्यक पुरस्कार त्यांना देखील मिळालेला आहे. आणि पशुवैद्यकीय हे भारतीय पशुप्रजन शास्त्र सोसायटी यांच्याकडून 2014 साली मथुरा येथे आयोजित राष्ट्रीय उत्कृष्ट शास्त्रज्ञ म्हणून पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर 13-14 मध्ये सातारा जिल्हा परिषदेकडून पशुसंवर्धन गुणवंत अधिकारी सुद्धा हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामध्ये 2006 साली अल्ट्रासोनोग्राफी मशीनची यशस्वी चाचणी आणि क्षेत्रीय स्तरावर पशुपालकासाठी उपलब्धता या बाबतीमध्ये त्यांचं काम फार महत्वाचं आहे. किंबहुना अल्ट्रासोनोग्राफी हे तंत्रज्ञान पशुवैद्यक क्षेत्रामध्ये किंवा पशुविज्ञान तंत्रज्ञानामध्ये वापरण्यामध्ये त्यांचा मोठमोठा पुढाकार आहे आणि त्याची सुरुवात त्यांनी केली असं म्हटलं तरी हरकत नाही. त्याचबरोबर जवळजवळ 22 शोध निबंध, 12 तांत्रिक लेख आणि जवळजवळ 13 आकाशवाणीवर त्यांच्या मुलाखती झालेल्या आहेत. क्षेत्रीय स्तरावर पशुवैद्यकासाठी सलग 4 वर्ष 12 ते 15 येथे 5 गणी येथे अनेक पशुवैद्यकांना माहिती आहे की तांत्रिक कार्यशाळेचं त्यांनी यशस्वी आयोजन केलेलं आहे. 100हून अधिक जनावरांच्या वंध्यत्व निवारण शिबिराचं यशस्वी आयोजन आणि त्या ठिकाणी स्वतः हजर राहून उपचार देखील त्यांनी केलेला आहे. 11 ते 15 महाबळेश्वर या ठिकाणी घोड्याच्या विविध रोगाचं निदान आणि शस्त्रक्रिया शिबिराचं देखील आयोजन त्यांनी यशस्वीरित्या केलेलं आहे. आणि जवळजवळ 25,000हून अधिक जनावरांतील अल्ट्रासोनोग्राफी त्यांनी केलेली आहे. एवढा मोठा अनुभव असणारे आमचे तरुण या ठिकाणी सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करावं
असं मी आपल्या सर्वांच्या वतीनं अजित सरांना विनंती करतो. ओव्हर टू अजित सर. थँक्यू सर. सर स्क्रीन. हाँ सर, विजिबल है. कंटिन्यू. ओके, थँक्यू सर. थँक्यू घोरपडे सर, Blue Cross Foundation, Group Foundation, and also thank you to my university, MAPSU Nagpur, and my college, KNP College of Veterinary Science, Shirwal. So mostly I will talk either in some part in English, some part in Marathi, but most of I am the whatever the technical terms I will be discuss in English. So again, I am thankful to this Blue Cross Society giving me opportunity to interact with my colleagues, those who are working with most of the livestock population, either large animal, small animal, and those are. सर आपण मराठीतच बोलूया. Yes. आणि सर मराठीतच सुरू करा. कुठं जर टेक्निकल शब्द असतील तर तेवढा इंग्लिश वापर करू, नाही तर पूर्ण मराठीत घ्या. ओके, ठीक आहे सर. मोस्टली प्रेझेंटेशन इंग्लिशमध्ये आहे, पण मी मराठीत बोलण्याचा प्रयत्न करतो. तर मोस्टली जे काही आपले पशुवैद्यक आहेत ते क्षेत्रीय स्तरावर काम करत असताना आपल्याला ज्या काही अडचणी आहेत, आणि मोस्टली जी मगाशी तुम्ही जे सांगितली जी अडचण महत्वाची जी आहे ती वंध्यत्व म्हणजे एक तर मादावर न येणे किंवा मादावर येत असेल तर उलटणं. तर या गोष्टीची महत्वाची एक अडचण आहे. आणि बाकीचं ज्या काही गोष्टी आहेत ज्या रिलेटेड टू अल्ट्रासोनोग्राफी टेक्निक आहेत, तर त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करताना जे काय माझा जो एक्सपिरियन्स आहे तर ते प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स मी शेअर करणार आहे. जास्त थेरोटिकल मध्ये जाणार नाही. तर दिस इज माय इन्स्टिट्यूट, आय एम हिअर वर्किंग, आणि मला गर्व आहे की मी इथं काम करतोय आणि खूप चांगल्या पद्धतीने इथं आम्हाला पशुपालकांना सेवा देण्याची संधी मिळत आहे. आणि खूप चांगल्या वातावरणात तिथं काम करतोय. आणि त्या पद्धतीनं अशा पद्धतीचे जे काही चांगल्या चांगल्या प्रकारच्या केसेस आमच्याकडे येतात, आणि आमचे स्टुडंट आणि आम्ही चांगल्या प्रकारे एक कसं जास्तीत जास्त पशुपालकांना सेवा देण्याचं काम इथे करत आहोत. तर ओव्हरऑल जर तुम्ही स्क्रीनवर मुद्दाम मी काही फोटो टाकलेत, तर अशा पद्धतीचे जे काही पशुपालक आमच्याकडे येतात टेम्पोमध्ये शेळ्या घालून येतात. मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की जे फील्डवर जे काम करतोय मी 2007 पासून काम करतोय सातारा जिल्ह्यात, आणि त्याच्यानंतर आता नंतर परभणीत थोडा 1-1.5 वर्ष काम केलं आणि आता शिरवळमध्ये काम करतोय. सुरुवातीला मला पण ह्या शेळ्यांचा तेवढा अनुभव नव्हता, आणि मला पण एवढं माहित नव्हतं की गोट आता NLM मध्ये किंवा गोटच्या आपण बऱ्याचशा गोष्टी बघतोय. शेळी पालन किंवा मेंढी पालन खूप सस्टेनेबल फार्मिंग आहे, आणि ज्यांच्याकडं कमी जमीन आहे किंवा ज्यांच्याकडे प्रॉपरली चारा नाहीये त्यांच्यासाठी गोट प्रोडक्शन किंवा शेळी पालन खूप चांगलं आहे. तर अशा प्रकारचे शेळी पालक आमच्याकडे टेम्पोमध्ये शेळ्या घालून साधारणतः आता जरा बऱ्यापैकी आम्ही ट्रेन केलेत. मागे 3 ऍक्च्युअली हँड्स ऑन ट्रेनिंग आम्ही या पशुवैद्यकीय महाविद्यालयात घेतलेत, आणि आपले LDO किंवा काही प्रायव्हेट प्रॅक्टिशनर इथे येऊन 46 जणांनी, त्यातल्या काही जणांनी प्रायव्हेट मशीन सुद्धा घेतलेल्या आहेत, आणि बाकीच्या ज्यांच्याकडे मशीन होत्या आपल्या पशुवैद्यकीय दवाखान्यात, तर त्यांनी त्या मशीन्स त्यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीने ते वापर करत आहेत, आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा काही प्रमाणात तरी लोड कमी झालेला आहे. तर सांगायला खूप अभिमान वाटतोय की ठाणे ते जालना, इकडे कोल्हापूर ते नाशिक, तर एवढ्या पट्ट्यातल्या शेळी पशुपालक ज्यांच्याकडे प्रजननच्या रिलेटेड ज्या अडचणी येतात, तर असे शेळी पालक आमच्याकडे येतात. तर ऑलमोस्ट 300 ते 350 किलोमीटरचा रेडियस आम्ही कव्हर करतोय, आणि चांगल्या पद्धतीच्या सेवा दिल्यामुळं आमच्या मुलांना पण त्याचा फायदा होतोय आणि पशुपालकांना नक्कीच फायदा होतोय. तर अशा पद्धतीचं जे काही शेळीमधलं जे काही सोनोग्राफी तंत्रज्ञान आम्हाला डेव्हलप करताना राष्ट्रीय स्तरावर सुद्धा एवढ्या प्रमाणात कुठेही शेळ्या घेऊन जात नाहीत. अशा पद्धतीचं आपण इथं सेवा दिल्यामुळं शेळ्यामधलं जे काय प्रेग्नन्सी डिटेक्शन असेल, इन्फर्टिलिटी असेल, किंवा जे आपण फॉलिकल CL जनरली आपण
परेक्टल करताना आपण ज्यावेळेस आपण लार्ज अॅनिमल मध्ये बघतो, तर तसं शेळ्यामध्ये बघून आपण तशा पद्धतीची जे काही इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट आहे तर त्या पद्धतीने देतो. तर जनरली आपल्याला माहिती आहे की रिप्रोडक्शन आणि प्रोडक्शन जर असेल तर प्रॉफिटेबल फार्मिंग आहे. तर रिप्रोडक्शन जर असेल तरच पुढं प्रोडक्शन चालू होणार आहे. आणि ओव्हरऑल जे काही पुढचं जे काप क्रॉप असेल किंवा कीड क्रॉप असेल तर ते फ्युचर त्या शेतकऱ्याचं किंवा पशुपालकाचं त्याची संपत्ती असते. आणि ती जर रेग्युलरली जर रोटेट राहिली तर डेफिनेटली त्याला एक चांगल्या पद्धतीने तो पशुपालन व्यवसाय करता येतो. तर याच्यामधले मेजर जे काही गोष्टी आहेत तर ते मॅनेजमेंट हा पशुपालकाचा भाग आहे. नंतर डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट हा पशुवैद्यकाचं काम आहे. आणि जे काही आमची इथं आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये रिसर्च करतो आणि तो काही रिसर्च जो काही फील्डवर किती सस्टेनेबल आहे तर त्या चांगल्या जर असेल तर नक्कीच आम्ही तो आपल्या पशुवैद्यकांमार्फत तुम्हाला पोहोचवतो. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत. तर ह्या बेसिक गोष्टीमध्ये मी जास्त जाणार नाही. पण जर ओव्हरऑल आपण ज्यावेळेस लक्ष देतो तर आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेस आपण बघतो की अल्ट्रासोनोग्राफी तंत्रज्ञान आपल्यातले किती लोक वापरतात. तर मी ज्यावेळेस ओव्हरऑल आकडा काढतोय आपण ज्यावेळेस किंवा रिसर्च पेपर मध्ये लक्षात येतं की 20% लार्ज अॅनिमल मधले जे काय क्लिनिशियन काम करतात किंवा पशुवैद्यक काम करतात, तर ओन्ली 20% दे आर युझिंग अल्ट्रासोनोग्राफी. आणि त्याच्यामध्ये पण जे काही अल्ट्रासोनोग्राफी मशीन आहेत त्या आमच्यासारखे जे काही पशुवैद्यकीय महाविद्यालय आहेत तर त्या पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये हे तंत्रज्ञान वापरलं जातं. आणि क्षेत्रीय स्तरावर आपल्याला खूप अभिमान वाटला पाहिजे की महाराष्ट्र खूप पुढे आहे कम्पेअर टू द अदर स्टेट्स. महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याकडे अल्ट्रासाऊंड मशीन आहेत. काही जिल्हा परिषदेतून घेतलेल्या आहेत. 2011 मध्ये आपल्या मला वाटतं RKVIच्या स्कीम मधून जवळजवळ एक 150 मशीन आपल्या मिनी पॉलिक्लिनिक आणि पॉलिक्लिनिकला आलेल्या आहेत. आणि आता बऱ्याचशा जिल्हा परिषद नगर असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा सातारा असेल ह्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी अल्ट्रासोनोग्राफी मशीन ग्रेड 1च्या डिस्पेन्सरीला आहेत. आणि खूप जर चांगल्या पद्धतीनं जर तुम्ही अल्ट्रासोनोग्राफी मशीन वापरलं तर आपण योग्य तो औषध वापरू शकतो, कमी प्रमाणात औषध वापरू शकतो. आणि अननेसेसरी आता जे काय हार्मोनल ट्रीटमेंट इनडिस्क्रिमिनेट यूज होत आहे तर त्याला काहीतरी प्रमाणात आपण अल्ट्रासोनोग्राफी तंत्रज्ञानानं आपण कमी करू शकतो. तर आपण नॉर्मली कितीही जर चांगला क्लिनिशियन असेल ज्यावेळेस आपण इन्फर्टिलिटीची केस डायग्नोज करतो किंवा इन्फर्टिलिटीची केस ओव्हरी असेल पाल्पेट करतो तर आपल्याला लिमिटेशन्स आहेत आपल्या हाताला. तर एक साधारणतः 30 ते 35% ची तरी एरर येते. तर ती 70% पर्यंत जाऊ शकते डिपेंडिंग ऑन द प्रेग्नन्सी असेल कमी दिवसाची आली 30, 35, 40. आणि इन्फर्टिलिटी रिलेटेड ज्या काही केसेस असतात सिस्टिक ओव्हरी असतील किंवा अनिस्ट्रसच्या केसेस असतील किंवा रिपीट ब्लिडिंगच्या केस असतील तर त्याच्यामध्ये आपले पशुवैद्यकाची का तर आपल्याला लिमिटेशन्स आहेत, आपल्या हाताला लिमिटेशन्स आहेत. आणि त्याला आपण दोष देऊ शकत नाही आपल्या हाताला. आपला हात बऱ्यापैकी चांगलं काम करतो. आणि वेटरनचा हात जो असेल तो ज्यावेळेस सर्जरी करत असेल किंवा औषधोपचार करत असेल किंवा गायनेकच्या रिलेटेड जे काही काम करत असेल तर ही इज वन ऑफ द बेस्ट इन्स्ट्रुमेंट ऑफ द वेटनरियन. तर आपण असं बघू शकतो की आपण ज्यावेळेस एक बघतोय की आपण इंटरकाविंग इंटरवल जो असेल इंटरकाविंग इंटरवल आपल्याला जर कमी करायचा असेल तर आपल्याला डेफिनेटली जे काही पशुवैद्यक जो आहे तर तो चांगल्या पद्धतीने कसं काम करतोय हे आपल्याला बघितलं पाहिजे. जर आपण रेग्युलर जर विचार केला आपण तर एक मेंटेनन्स कॉस्ट जे आहे तर एक साधारणतः मेंटेनन्स कॉस्ट जे आहे तर साधारणतः आपण एक गाई असेल किंवा म्हैस असेल तर साधारणतः एक 300 रुपये जरी पकडले आणि एक 100 दिवसाचा जर कालावधी पकडला आपण अॅनिमल अनिस्ट्रस मध्ये किंवा अॅनिमल इन्फर्टिलिटी मध्ये तर आपण एक मिनिमम पर डे 300 रुपयानं जर कॅल्क्युलेट केलं तर किती लॉस होतोय. त्याच्यामुळे आपण जे काही ट्रीटमेंट करतोय किंवा आपण जे काही काम करतोय तर त्याचा पशुपालकाच्या इकॉनॉमिक्सवर पण तेवढाच इम्पॉर्टंट रोल आहे. आणि जर आपण जेवढ्या कमी दिवसात इन्फर्टिलिटी डायग्नोज करू अल्टिमेटली आपण त्या पशुवैद्यकाला चांगल्या पद्धतीनं त्याचा इकॉनॉमिक्स वाढवायचा आपण नक्कीच हातभार लावू. तर आपण अल्ट्रासोनोग्राफीकडे जाऊ. अल्ट्रासोनोग्राफी म्हणजे जर बघितलं तर टोटली नॉन इन्व्हेजिव्ह म्हणजे आपल्याला कसलं इन्सिजन द्यावं लागत नाही, अॅनिमलला भूल द्यावी लागत नाही. आणि आपण डायरेक्टली आपण ते अल्ट्रासोनोग्राफीनं आपण
गर्भाशय जे आहे म्हणजे हाताने आपण जे बघतोय ते आपण डोळ्यानं आपल्या बघू शकतो. मोस्टली मी रिलेटेड टू प्रजनन रिलेटेड जास्त सांगणार आहे. अल्ट्रासोनोग्राफीचे जनावरांच्या पूर्ण शरीराची अल्ट्रासोनोग्राफी करता येते आणि त्याची खूप चांगले ऍप्लिकेशन आहेत, पण तो खूप मोठा सब्जेक्ट आहे. तर रिलेटेड टू रिप्रोडक्शन आपण आज चर्चा करणार आहोत आणि ह्या रिप्रोडक्शनच्या रिलेटेड जी अल्ट्रासोनोग्राफी आहे ती खूप चांगल्या पद्धती आहे. तर सिन्स 1980 ही अल्ट्रासोनोग्राफी वेगवेगळ्या ॲनिमल्समध्ये वापरली जाते. नाऊ देर आर लॉट ऑफ ॲडव्हान्समेंट. म्हणजे बी मोड जी अल्ट्रासोनोग्राफी होते त्याची आता नंतर 2D जी झाली ती नंतर 3D झाली, डॉपलर आले आणि खूप चांगल्या चांगल्या ॲडव्हान्समेंट आलेल्या आहेत. अगोदर मोठ्या मशीन होत्या, नाऊ द पोर्टेबल मशीन. आता मोबाईलला पण तुम्ही काय डिव्हाइस आता आपल्या देशामध्ये ती सुविधा उपलब्ध नाही. आपल्याकडे काही रिस्ट्रिक्शन्स आहेत कायद्याचे, पण बाहेरच्या देशामध्ये मोबाईलला कनेक्ट ब्लूटूथनं करू शकता आणि तुम्ही डायरेक्टली प्रोब जो असेल तो ब्लूटूथ कनेक्ट प्रोब एवढे ॲडव्हान्समेंट आता मशीनच्या आलेल्या आहेत आणि ॲक्च्युअली व्हेटनरियनसाठी ह्या खूप ॲडव्हान्समेंट खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण फक्त प्रोब बघू. अल्ट्रासोनोग्राफीमध्ये मशीन असते आणि प्रोब असतोय आणि प्रोब जे असतात त्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रोब असतात. लिनियर असतोय, कॉन्व्हेक्स असतोय, कर्वी लिनियर असतोय आणि तर ह्याचे रेक्टल प्रोब असतात किंवा ॲब्डोमिनल प्रोब असतात किंवा जे काही मायक्रोकॉन्व्हेक्स प्रोब जे आहेत तर ते मायक्रोकॉन्व्हेक्स प्रोब आपण रिलेटेड टू वेगवेगळ्या सिस्टीम जर बघायचे असतील तर त्या पद्धतीने ते मॉडिफिकेशन केलेले असतात. मोस्टली जे काही फ्रिक्वेन्सी असते दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. सो व्हेनेवर वी आर कन्सिडरिंग द फ्रिक्वेन्सी जी असेल जेवढी कमी फ्रिक्वेन्सी तेवढी पेनिट्रेशन जास्त आणि जेवढी जास्त फ्रिक्वेन्सी तेवढी पेनिट्रेशन कमी, बट रिझोल्युशन विल बी बेटर. म्हणजे जर आपल्याला डीपर स्ट्रक्चर बघायचं असेल, आपण ॲब्डोमिनल स्कॅनिंग करत असेल तर त्यावेळेस आपण लोअर फ्रिक्वेन्सी प्रोब वापरतो आणि वेन वी आर युझिंग द रेक्टल स्कॅनिंग in that case we are using the higher frequency probe. 3 to 5 for abdominal scanning and 6 to 10 for the rectal scanning because we are going very near to the target organ. तर हे डिफरंट प्रकारचे मोड्स असतात. ए मोड तो आउटडेटेड मोड आहे. जनरली आपण बी मोड जे ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आपण जे लहानपणापासून बघतोय, सो बी मोड अल्ट्रासोनोग्राफी. नाऊ द most of the ultrasonography machines having the LCD screen and now the display is proper आणि आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचे इमेजेस ब्लॅक अँड व्हाईट मध्ये मिळतात आणि मोस्टली 95% ऑफ द अल्ट्रासोनोग्राफी वर्किंग इन ब्लॅक अँड व्हाईट मोड ऑर द ब्राईटनेस मोड आणि हे मोस्टली युजफुल टेक्निक आहे. आणि जर आपल्याला डॉपलरला जर जायचं असेल तर डॉपलर सिस्टीम मध्ये आपल्याला सुरुवातीला बी मोडनंच जावं लागतं आणि देन वी हॅव टू गो फॉर द डॉपलर मोड, पल्स वेव्ह, कलर अँड द पॉवर डॉपलर. हे ॲडव्हान्समेंट आहेत त्या रिसर्च पुरत्या काही प्रमाणात मर्यादित किंवा जे काही पेट्स असतील तर त्यांच्यासाठी हे डॉपलर वगैरे चांगलं आहे आणि मोस्टली रिसर्चसाठी चांगलं आहे. बट व्हेन वी आर युझिंग ultrasonography machine under field conditions, so B mode ultrasonography will be taking almost 95% of your animals with better diagnosis. तर अशा पद्धतीने मगाशी जे सांगितल्याप्रमाणे सेक्टर प्रोब आहे, लिनियर प्रोब आहे, कर्वी लिनियर प्रोब आहे आणि सेक्टर प्रोबची जी साधारणतः जी इमेज असेल ती पाय शेप इमेज येते आणि लिनियर शेपची जी प्रोबची आहे ती साधारणतः अशी रेक्टँग्युलर इमेज येते आणि अशा पद्धतीचे आपण मल्टीफ्रिक्वेन्सी प्रोब अवेलेबल आहेत आणि मल्टीफ्रिक्वेन्सी प्रोबमुळे आपल्याला वी कॅन चेंज द फ्रिक्वेन्सी अँड अकॉर्डिंगली द आवर एरिया ऑफ द इंटरेस्ट. आता आपण डायरेक्टली आपण पिक्चर जाऊया. तर आपण ज्यावेळेस बघतो की अल्ट्रासोनोग्राफी आपण ज्यावेळेस अल्ट्रासोनोग्राफी म्हणजे नथिंग बट जेवढं तुम्ही वापरताल यू विल गेट बेटर आयडिया. जेवढं तुम्ही कमी वापरताल तेवढं तुम्ही लांब जाताल. तर ह्याच्यामध्ये फक्त बेसिक थिंग जे आहे तर ते आपल्याला इकोजेनिसिटी आपल्याला त्या ऑर्गनची माहिती पाहिजे. जर इकोजेनिसिटी जर माहिती असेल डेफिनेटली बोन असेल तर तिथं मॅक्झिमम रिफ्लेक्शन येईल. मॅक्झिमम जे काही आपले रेज अल्ट्रासाऊंडचे जाणार ते माघार येणार आहेत. दॅट इज विल बी द वी आर गेटिंग द हायपरव्हिक इमेज. जिथं फ्लुइड आहे म्हणजे फ्लुइड कुठे असेल ते आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे आपल्याला बेसिक अॅनाटॉमी आणि फिजिओलॉजिकल जे काय अॅनाटॉमी आहे त्या ऑर्गनची दॅट वी शुड नो. इन दॅट केस वी गेट द बेटर इंटरप्रिटेशन. जर आपल्याला ओव्हरी माहिती आहे, ओव्हरीवर कोणते स्ट्रक्चर आहे ते माहिती आहे, ओव्हरीची जे काही ग्राफाईन फॉलिकल असेल ती नॉर्मल साईज आपल्याला माहिती पाहिजे, सीएल असेल तर सीएलची साईज माहिती पाहिजे, सीएलची कन्सिस्टन्सी माहिती पाहिजे, फॉलिकलची कन्सिस्टन्सी माहिती पाहिजे. देन वी कॅन डिफरन्शिएट फॉलिकल अँड सीएल. आणि स्पेसिस वाईज देर विल बी द व्हॅरिएशन. म्हणजे गोटमधला फॉलिकल वेगळा असणार आहे, गाईमधला फॉलिकल वेगळा असणार आहे, बफेलो मधला थोडाफार गाईच्या रिलेटेड असेल, घोड्यामधला फॉलिकल वेगळा असणार आहे,
कुत्र्यामधला फॉलिकल वेगळा असणार आहे. आता पीक पण आहे, तर पीक मधला पण फॉलिकलची साईज आणि नंबर वेगळा असणार आहे. तर हे ह्याच्यासाठी आपल्याला, तर आता ही इमेज जर तुम्ही बघत असाल, तर ह्या इमेज मध्ये तुम्हाला यू विल गेट इझिली अंडरस्टँड दॅट इट इज अ अनइक्विक स्ट्रक्चर. दिस इज अ हायपरइक्विक स्ट्रक्चर, बोनी स्ट्रक्चर, अँड हिअर द हायपोइक्विक स्ट्रक्चर. हायपोइक्विक स्ट्रक्चर म्हणजे सॉफ्ट टिश्यू. म्हणजे बोन असेल तर वी आर गेटिंग हायपरइक्विक स्ट्रक्चर. फ्लुइड असेल, फॉलिकलचं फ्लुइड असेल, युरिन असेल, गॉल ब्लॅडर मधलं फ्लुइड असेल, किंवा ब्लड असेल, तर यू विल गेट द अनइक्विक इमेज. हायपोइक्विक इमेज आपल्याला जनरली युट्रस मध्ये असेल किंवा ज्या टिश्यू पार्ट असेल, टिश्यू म्हणजे ॲब्डोमिनल एरियामधला टिश्यू असेल किंवा थोरॅसिक एरियामधला टिश्यू असेल, तर इन टिश्यू पार्ट आपल्याला विल गेट द सॉफ्ट टिश्यू, किंवा आपला जे काय रिलेटेड टू रिप्रोडक्शन ज्या काय एंडोमेट्रियम असेल विल गेट द हायपोइक्विक. हायपरइक्विक, अनइक्विक अँड हायपोइक्विक, दीज आर द मेजर 3 टर्मिनॉलॉजीज मोस्टली वी आर युझिंग फॉर द इंटरप्रिटेशन. आता मोडस ऑफ ऑपरंडाय बघू आपण, की जनरली आपण ज्यावेळेस ॲब्डोमिनल स्कॅनिंग करतो, आता जनरली स्मॉल ॲनिमलमध्ये आपण कुत्रा असेल तर जनरली त्याला झोपवून टेबलवर ठेवतो. शेळीमध्ये काही तुम्ही रेफरन्स बघितला असाल, शेळीला अ, उलटी झोपून जनरली स्कॅनिंग करायचं, बरेच रेग्युलरली स्कॅनिंग जर तुम्ही रेफरन्सेस किंवा फोटो बघा. पण शेळी मेंढीला तुम्हाला झोपवायची गरज नाही, स्टँडिंग पोझिशन मध्ये सगळ्यात बेस्ट आपल्याला स्कॅनिंग करता येतं. तिथं शेविंग करायची गरज नाही. जो अडरचा क्रॅनिओलॅटरल पार्ट आहे, सो जस्ट क्रॅनियल टू अडर, दॅट इज हेअरलेस पार्ट, आपण इंग्वायनल एरिया म्हणतो. अँड वी गेट द व्हेरी गुड पिक्चर ऑफ द bladder, and just cranial to bladder we are getting this uterus and the other part of the reproductive system. तर ही स्कॅनिंग तुम्ही लार्ज अॅनिमल मध्ये सुद्धा करू शकता. लार्ज अॅनिमल मध्ये तुम्हाला ॲब्डोमिनल स्कॅनिंग जनरली ज्यावेळेस अॅनिमल टीआरपी असेल किंवा बाकीच्या ज्या काही सिस्टमॅटिक इलनेस असेल आणि अॅनिमल प्रेग्नंट असतोय, इन दॅट केस फिटल व्हायबिलिटी रेक्टल पेक्षा ट्रान्स ॲब्डोमिनल स्कॅनिंग खूप चांगल्या पद्धतीने मिळते. आणि हे जे पिक्चर तुम्ही बघताय, तर दिस विल बी नथिंग बट लाईक अ रेक्टल स्कॅनिंग. सो जस्ट आपण प्रोब जो असेल तो प्रोब आपण प्रॉपरली आपण वापरतोय, आणि त्या प्रोब मध्ये आपल्याला प्रॉपरली आपल्याला विल गेट द प्रॉपर पिक्चर अबाउट द व्हॉट थिंग वी आर गेटिंग. तर आपण अशा पद्धतीनं ॲब्डोमिनल स्कॅनिंग करतो, आणि म्हणजे त्याला ट्रान्सक्युटरी स्कॅनिंग म्हणतो, आणि इथं आपण रेक्टल स्कॅनिंग म्हणतो. तर हे अशा पद्धतीने स्कॅनिंग आहे. आता नवीनच आता एक तुम्ही बघत असाल की आपण आयव्हीएफ टेक्नॉलॉजी किंवा बाह्यफलन एम्ब्रो प्रोडक्शन, की आता आयव्हीएफ टेक्नॉलॉजी खूप चांगल्या पद्धतीने आता आपल्या शेतकऱ्याच्या दारात सुद्धा सोयी मिळत आहेत. गोदरेज असेल, बायफ असेल, किंवा आपला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रात अॅनिमल हजबंडरी डिपार्टमेंट, जी पुण्याची तातवड्याची लॅब आहे, ते सुद्धा आयव्हीएफ टेक्नॉलॉजी खूप चांगल्या पद्धतीने लोकांना देत आहेत. आयव्हीएफ टेक्नॉलॉजी सध्या तरी कॉस्टली आहे, पण फास्ट जेनेटिकल मल्टिप्लिकेशनसाठी आयव्हीएफ टेक्नॉलॉजी आहे. आणि आयव्हीएफ टेक्नॉलॉजीमध्ये बेस जो आहे तो अल्ट्रासोनोग्राफीचा आहे. म्हणजे जे काय आपण ओसाइट कलेक्ट करतो ते तुम्हाला अल्ट्रासोनोग्राफीचा प्रोब वापरूनच करतो. त्याला ट्रान्सव्हाजाइनल अप्रोचनच ओसाइट कलेक्ट करायला लागतात. नंतर आपल्याला जे बाह्य फलन म्हणजे आपण त्या टेस्ट ट्यूब बेबी म्हणतो, तर त्याचा एम्ब्रियो प्रोडक्शन करतो, आणि 6व्या-7व्या दिवशी जो तो एम्ब्रियो तो ट्रान्सफरेबल स्टेजला येतो. त्यावेळेस आपल्याला ज्या रेसिपियंट आहेत किंवा आपण सरोगेट मदर म्हणतो, तर त्याच्यामध्ये टाकायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला युट्रस प्लस ओव्हरीवर कोणत्या सीएल आहे तर तो प्रॉपरली चेक करून जर टाकला तर आपल्याला प्रॉपर आपल्याला रिझल्ट मिळतो. म्हणजे कोणतंही इन फ्युचर आपल्याला जरी आपल्याला रिलेटेड टू ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरायची असेल तर अल्ट्रासोनोग्राफी इज द बेस्ट. म्हणजे अल्ट्रासोनोग्राफी असल्याशिवाय आपल्याला दुसरं कोणतंही तंत्र नाही, बिकॉज इट इज टोटल इन्व्हेजिव्ह टेक्निक अँड इट कॅन बी यूज रिपीटेडली. म्हणजे तुम्ही एक दिवसापासून जर अॅनिमल एखादा प्रेग्नंट असेल तर विण्यापर्यंत जरी रोज जरी स्कॅनिंग केली तर गर्भाला कोणत्याही पदार्थात धोका येणार नाही, त्याच्यामध्ये कोणत्याही टेरॅटॉलॉजिकल डिफेक्ट्स येणार नाहीत, आणि यू विल बी मॉनिटरिंग जस्ट लाईक यू आर सेइंग युअर नेकेड आय. म्हणजे जनावरांच्या आतलं जे काही अंतरंग आहे ते आपण सहज आपल्या डोळ्यानं बघू शकतो. एवढं सोपं आणि साधं टेक्नॉलॉजी आहे, आणि खूप याचे फायदे आहेत. तर आपण ज्यावेळेस लार्ज अॅनिमल मध्ये बघतो की आता ज्या काही एलसीडी स्क्रीन आहेत, आता अगोदरच्या स्क्रीन तर थोड्याशा मशीनच्या ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही सारख्या असायच्या, पण आता एलसीडी स्क्रीन आहेत. सनलाईट वगैरे थोडंफार तुमच्या डोळ्याच्या ह्याच्याप्रमाणे ऍडजस्ट करायची की डायरेक्टली स्क्रीनवर नसावी, अदरवाईज इट विल बी व्हेरी इझी टेक्निक.
तुमचं जर ट्रेव्हिस असेल ट्रेव्हिसमध्ये करा किंवा ॲनिमलला प्रॉपरली रिस्ट्रेन करा. आता जिथं ऑर्गनाइज फार्म आहे तिथं तर कंपल्सरी अल्ट्रासोनोग्राफी इज द बेसिक टूल फॉर द दिस. आणि ह्याला फक्त जो काय आपला लिनियर रेक्टल प्रोब आहे त्याला ग्लोज आपला जो काय परेक्टलचा ग्लोज मध्ये इन्सर्ट करायचा त्याची जेली टाकायची आणि यू हॅव टू insert your probe and you have to observe all these organs right from urinary bladder, cervix, uterus, राईट ओव्हरी लेफ्ट ओव्हरी. म्हणजे हे आपलं नॉर्मल स्कॅनिंग प्रोसिजर आहे. म्हणजे आपण परेक्टल करतो अगोदर जे काही शेण असेल डग असेल ते बाहेर काढतो सो दॅट देर विल नॉट बी इंटरफरन्स बिटवीन आवर प्रोब अँड द टार्गेट ऑर्गन. आणि देन वी आर मुव्हिंग टुवर्ड द म्हणजे जे काही फील असेल ते फील बघायचं अगोदर. नंतर जर तुमचं डायग्नोसिस प्रॉपर असेल तर डायग्नोसिस करायचं आणि देन वी हॅव टू कन्फर्म. म्हणजे अल्ट्रासोनोग्राफी सारखा चांगला शिक्षक या जगात कुठलाच नाही रिलेटेड टू युअर हाऊ टू इम्प्रूव्ह युअर डायग्नोसिस स्किल. म्हणजे मी जे काही डायग्नोसिस माझं इम्प्रूव्ह करतो ते मी फक्त रेग्युलरली परेक्टल करतो आणि डोळ्यानं बघतो वेदर आय एम ट्रू और आय एम false in the diagnosis. And definitely ultrasonography is the one of the best teacher in the world in the related to the reproduction. आता हे पिक्चर तुम्ही फॉरेन मधलं बघा. हे इट इज अ नॉर्मल थिंग इन द फॉरेन कंट्रीज और डेव्हलप कंट्रीज अँड दे आर युझिंग रेग्युलरली दिस स्कॅनिंग सच काइंड ऑफ द बॅटरी ऑपरेटेड मशीन्स अँड दे आर व्हेरी मच पोर्टेबल. आणि त्याला वायर लागत नाही काही नाही आणि जस्ट दे आर कनेक्टेड टू द प्रोब अँड सिंगल पर्सन विल बी हँडलिंग दॅट प्रोब. दिस इज द रिक्वायरमेंट अंडर द इंडियन कंडिशन ऑल्सो. पोर्टेबिलिटी आपण नंतर चर्चा करणार आहोत का गरज आहे. का तर आपला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचं जो उत्पन्न वाढवायचं असेल शेतकऱ्याचं उत्पन्न जर डबल करायचं असेल तर वी शुड डायग्नोज इन्फर्टिलिटी केस व्हेरी अर्ली. आणि ते का अर्ली त्याचं इकॉनॉमिक्स पण मी सांगेल. आणि अशा पद्धतीचं मशीन्स आहेत अशा पद्धतीचं प्रॉपर रेकॉर्ड प्रॉपरली मेंटेन करतात ह्या बाहेरच्या देशामधलं. तर तसंच टेक्नॉलॉजी आम्ही साताऱ्यामध्ये ज्यावेळेस वापरत होतो सुरुवातीला पोर्टेबिलिटीची काही तशी अडचण नव्हती. बट वेन इट रजिस्टर्ड अंडर द पीसीपी इंडेटी ऍक्ट वी हॅव टू लॉस आवर पोर्टेबिलिटी. तर अशा पद्धतीचे गॉगल्स टाईपचे पण मशीन्स अवेलेबल आहेत. तर ते गॉगल्स आपण ब्लूटूथनं आपण अटॅच करून आपण स्क्रीनवर बघायची पण गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला एक नंबर ऑफ ॲनिमल स्कॅन करायचे आहेत 1-2 तासामध्ये 100 ॲनिमल स्कॅन करायचे आहेत तर अशा पद्धतीचे गॉगल मशीन्स खूप युजफुल आहेत आणि वी गेट मॅक्झिमम. तर हे झालं एक ॲब्डोमिनल स्कॅनिंग. मी मागे सांगितलं की आपल्याला ज्यावेळेस ॲब्डोमिनल स्कॅनिंग मध्ये आपण रेटिक्युलम किंवा पेरिटोनियम मध्ये काय प्रॉब्लेम आहे ते पण बघू शकतो. आणि प्लस रिलेटेड टू द रिप्रोडक्शन असेल तर हा जो पार्ट आहे गाईचा तर ह्या गाईच्या पार्टमध्ये आपण आडरच्या जस्ट क्रॅनियल म्हणजे इथं सुद्धा सेव्हिंग करायची गरज नाही. म्हणजे शेळीची जशी स्कॅनिंग करतो तर तिथं अशा सिंगल पर्सन वी कॅन हँडल व्हेरी इझिली. आणि ॲब्डोमिनल स्कॅनिंग मध्ये मिड जेस्टेशन टू लेट जेस्टेशन फिटल व्हायबिलिटी चेक करायची असेल फिटलचे हृदयाचे ठोके बघायचे असेल फिटलची मुवमेंट बघायची असेल फ्युटल फ्लुइड प्रॉपरली आहे किंवा म्हणजे आपलं जे एमनियोटिक आणि ॲलोन्टिक फ्लुइड आहे ते प्रॉपरली त्याची इकोस्ट्रक्चर आहे का एकदम प्रॉपरली तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यानं. तिथं रेक्टल तुम्ही हात टाकायची पण गरज नाही. तर ते ॲब्डोमिनल स्कॅनिंग एवढं सोपं आहे. तर आपण हे तर प्युबर्टी स्टेटस असेल स्टेज ऑफ इस्ट्रस असेल प्रिडिक्टिंग ओव्ह्युलेशन असेल सिस्टिक कंडिशन आता खूप झाल्यात. म्हणजे अगोदर आपल्याला काय वाटायचं की फक्त एचएफ जर्सीमध्ये आहेत. आता फक्त आपल्याला खिलारमध्ये पण सिस्टिक ओव्हरी दिसतील गिरमध्ये दिसतील. जिथं हाय प्रोटीन डाएट देतात तर तिथं असे कॉम्प्लिकेशन येतात. म्हणजे जिथं प्रोडक्शन नाही बट दे आर हॅव्हिंग द सिस्टिक कंडिशन. नंतर प्रेग्नन्सी डायग्नोसिस आपण जे आपल्या हातानं एक काही एक्सपर्ट असेल तो 50-60 दिवसाची करतो. जो लर्निंग स्टेजमध्ये असेल तो 3-3.5 महिन्याची करतो. बट प्रेग्नन्सी डायग्नोसिस इन बाय अल्ट्रासाउंड वी कॅन गेट कन्फर्म ऑन डे 25 राईट फ्रॉम डे 25. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिकॅबिलिटी जर पाहिजे असेल so you can very much use this ultrasonography technique for diagnosis of pregnancy at day 30. 30चं पण तुम्हाला सांगेल. नंतर ट्विन प्रेग्नन्सी असेल तर आपण डायग्नोज करू शकतो. नंतर जिथं हिस्ट्री नाही प्रॉपरली म्हणजे तर गाई म्हशीमध्ये हा प्रॉब्लेम नाही पण शेळ्या मेंढ्यामध्ये हा खूप प्रॉब्लेम आहे की त्यांना माहीतच नसते हे मीटिंग कधी झालेलं आहे म्हणजे शेळी कधी लागली किंवा मेंढी कधी लागली. सो इन दॅट केस आपण त्या गर्भाचे वेगवेगळे भाग आहेत म्हणजे आपण ह्युमन मध्ये दॅट इज रुटीन मेथड की प्रॉपर बाळाचं वजन म्हणजे बाळाचं जेस्टेशन प्रोग्रेस प्रॉपर आहे का
बाळाच्या हृदयाचे ठोके प्रॉपर आहेत काय, दॅट इज अ रुटीन थिंग इन ह्युमन बिंग. सो सेम थिंग वी कॅन अडॅप्ट हिअर इन द लाईफ स्टॉक ऑल्सो. आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला एजिंग करून आपल्याला जर जिथं माहिती नसेल किंवा गाई म्हशीमध्ये सुद्धा कधी कधी काय होतं, ह्या मादाला आपण लावतो आणि 21 दिवसानं परत लावतो. ॲनिमल जेस्टेशनल हीट दाखवत असतोय आपण, अर्ली इस्ट्रसला ॲनिमल प्रेग्नंट झालेला असतोय आणि इन दॅट केस वी कॅन गेट द प्रॉपर अबाउट द एज. तिथं फिटल व्हायबिलिटी आपण प्रॉपरली बघू शकतो. नंतर हार्मोनल ट्रीटमेंट जे काय आता करतात तर त्याच्यासाठी हा बेस आहे खूप अल्ट्रासाऊंड. फॉलिकल सीएल जर प्रॉपरली कन्फर्म झालं तर यू कॅन यूज प्रॉपर यूज ऑफ हार्मोन्स. आणि नंतर पोस्टपार्टम इनोव्हेशन जे काही आपल्याला कमी कालावधीत आपल्याला म्हणजे वर्षाला एक वासरू जे आपली संकल्पना आहे जर करायची असेल तर पोस्टपार्टम इनोव्हेशन किती प्रॉपर होत आहे किंवा इन्फेक्शन आहे का, तर या गोष्टीचं आपण प्रॉपरली बघू शकतो. नाव कमिंग टुवर्ड द युट्रस. युट्रस आपण ज्यावेळेस आपण परेक्टल आपण एक्झामिनेशन करतोय, जस्ट लाईक आवर परेक्टल हँड आपण आतमध्ये टाकला आणि हात टाकल्यानंतर आपण ज्यावेळेस ही करतो तर त्यावेळेस आपल्याला एंडोमेट्रियम हा मेजर इम्पॉर्टंट ऑर्गन आहे. आणि एंडोमेट्रियमची जर प्रॉपर असेल तर डेफिनेटली जे काय फर्टिलायझेशन होतं तो एम्ब्रिओ आतमध्ये निडेशन व्हायला जातो ज्यावेळेस फॅलोपियन ट्यूब मधून, तर डेफिनेटली अराउंड 7-8 डेज किंवा तो आतमध्ये जातो. तर एंडोमेट्रियम जर प्रॉपर नसेल अल्टिमेटली देर विल बी द मोर चान्सेस ऑफ द अर्ली एम्ब्रियोनिक लॉस. तर फर्टिलायझेशन ऑलमोस्ट 90% केसमध्ये होतं, पण ड्यू टू इम्प्रॉपर हेल्थ, improper environment inside the uterine endometrium, most of the embryonic loss will be there. तर आपल्याला जो काही कन्सेप्शन रेट आपल्याला 30-35 किंवा 40% मिळतोय, सो मोस्ट ऑफ द एंडोमेट्रियम जर प्रॉपर असेल इन दॅट केस वी आर गेटिंग द बेटर. तर एंडोमेट्रियमची जनरली आपण जर प्रॉपरली थिकनेस बघितली तर ती थिकनेस प्रॉपरली जनरली जर नॉर्मल असेल तर लेस दॅन 8 mm असते, पण एंडोमेट्रायटिस असेल, माइल्ड एंडोमेट्रायटिस असेल, सो इन दॅट केस विल गेट द इन्क्रीज द एंडोमेट्रियल थिकनेस. तर ह्याच्यामध्ये अर्ली वी आर मुव्हिंग टुवर्ड द अर्ली प्रेग्नन्सी डायग्नोसिस. आपल्याला 25 दिवसापासून प्रेग्नन्सी डिटेक्शन करता येतं. जर प्रेग्नन्सी डिटेक्शन करता येत ज्यावेळेस करतोय आपण त्यावेळेस आपल्याला 100% मध्ये सांगावं लागतं की वेदर ॲनिमल इज प्रेग्नंट ऑर नॉन प्रेग्नंट. म्हणजे असं नाही की ॲनिमल 50% गाभण वाटतोय, 60% गाभण वाटतोय, 70% गाभण वाटतोय, तसं नाही. 100% ॲनिमल इज प्रेग्नंट ऑर नॉन प्रेग्नंट. का प्रेग्नंट आहे त्याचं रिझनिंग द्यावं लागतं. एम्ब्रियोनिक फेसिकल दिसला पाहिजे, एम्ब्रिओ प्रॉपर दिसला पाहिजे, एम्ब्रिओ प्रॉपर विथ हार्टबीट दिसला पाहिजे आणि कॉर्पस लुटियम आयदर ऑफ द ओव्हरी दिसला पाहिजे. म्हणजे ह्या 4 गोष्टी, एम्ब्रियोनिक वेसिकल, एम्ब्रिओ विथ हार्टबीट अँड द कॉर्पस लुटियम हेरम जर असेल तर दॅट ॲनिमल इज 100% प्रेग्नंट राईट फ्रॉम 25 डेज. तर ह्याच्यामध्ये आपण 30 डेजला जर केली तर ऑलमोस्ट आपल्याला काय होतं की ॲनिमल माझावर येऊन जातो, पण आपल्याला लक्षात येत नाही किंवा फार्मरच्या लक्षात येत नाही. आणि ह्या जर 3 गोष्टी नसेल आणि सीएल असेल तर अल्टिमेटली ॲनिमल नॉन प्रेग्नंट असतोय. आणि तो सीएलला आपण जर डायग्नोज केला तर आपल्याला माहिती आहे जर सीएल असेल तर यू कॅन यूज द प्रोस्टाग्लॅंडिन इंजेक्शन व्हेरी वेल अँड वी कॅन ब्रिंग द ॲनिमल विदिन द इस्ट्रस विदिन नेक्स्ट 2-3 डेज. तर हा 30 डेजचा प्रेग्नन्सी डायग्नोसिस आपण ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस आपण प्रॉपरली जर तुम्ही जर मेजरमेंट घेत असाल 30 दिवसाचा गर्भ, तो साधारणतः 1 सेंटीमीटरचा किंवा 10 mm चा गर्भ असतो. प्रॉपर हार्टबीट्स आपल्याला दिसतात, प्रॉपर हार्टबीट आपण मेजर करू शकतो आणि ऑन द बेस ऑफ दॅट वी कॅन असेस दॅट ॲनिमल हॅव्हिंग द कन्फर्म प्रेग्नन्सी. म्हणजे की 100% प्रेग्नन्सी आपण 30व्या दिवशी फील्ड कंडिशनमध्ये इट इज व्हेरी मच युजफुल. नाऊ कमिंग टुवर्ड द डिफरंट. आता आपल्याला जसं आपण अर्जुन महाभारतातला तुम्ही द्रोणाचार्य ज्यावेळेस धनुर्विद्या शिकवत होता तर आपल्याला अल्ट्रासोनोग्राफी सांगत काहीच नाहीये, ते पिक्चर आपल्या स्क्रीनवर दाखवतं आणि ते सांगतं तुम्हाला की तुम्हाला काय बघायचं ते बघा आणि तुम्हीच ठरवा काय तुम्हाला बघायचं ते. म्हणजे ते असं म्हणजे जसं अर्जुनाला ज्यावेळेस द्रोणाचार्य विचारतो तुला बाकीच्या कौरव पांडव ज्यावेळेस निरभ्र आकाश, झाडी, कोणाला काय काय दिसत होतं, पण ज्यावेळेस अर्जुनाला विचारलं तर अर्जुन मला काय सांगितलं अर्जुनानं की मला फक्त जे तुम्ही टार्गेट दिलंय की पोपट आणि पोपटाचा डोळा मला एवढंच दिसतंय. म्हणजे आपला अल्ट्रासोनोग्राफी जो ऑपरेटर आहे त्याला सुद्धा, जो काय टेक्निशियन आहे त्याला सुद्धा मला काय बघायचं आहे. म्हणजे आता हा पूर्ण जो रेक्टल स्कॅन आहे त्याच्यामध्ये जर मला सीएल बघायचा असेल तर मी ओव्हरी पहिल्यांदा बघणार आणि ओव्हरीवरचा हा सीएल बघणार. मी इकडे फॉलिकलकडे लक्ष पण देणार नाही किंवा हा स्मॉल सीएल आहे, रिग्रेस सीएल त्याकडे पण बघणार नाही. इकडे एक स्मॉल फॉलिकल, इकडे एक स्मॉल फॉलिकल हे बघणार नाही.
मला पहिल्यांदा फक्त हे ओव्हरी डिफरन्शिएट करायची आणि या ओव्हरी मधला हा सीएल मला डिफरन्शिएट करायचा आहे आणि त्याची जर मेजरमेंट मी प्रॉपरली घेतली तर आपल्याला बाकीच्या स्ट्रक्चर पासून सीएलची स्लाइटली इक्विजन्सी म्हणजे सीएल इज द टेम्पररी एंडोक्राइन ऑर्गन, तर हा सीएल आपण इझिली डिटेक्ट करतो आणि सीएल आपण डिफरन्शिएट करतो. आणि जर प्रेग्नंट ॲनिमल असेल आणि सीएल असेल तर इट इज सीएल वेरम, बट ॲनिमल इज नॉन प्रेग्नंट आणि जर सीएल असेल आयदर इट मे बी पर्सिस्टंट सीएल और इट मे बी द सायक्लिकल सीएल, आणि त्या ऑन द बेसिस ऑफ द फिजिकल स्टेटस वी कॅन गो फॉर द ट्रीटमेंट. तर इथं आपण ज्यावेळेस हे ओव्हरी बघतोय तर तिथं हा सीएल म्हणजे ओव्हरीपेक्षा स्लाइटली आपल्याला डार्कर हा सीएल दिसेल, राऊंड असेल किंवा प्रॉपरली आपल्याला क्राऊन शेप आपल्याला बाहेर उतरायचं. दिस इज द फॉलिकल. सो ओव्हरेन एक्झामिनेशन मध्ये आपल्याला सीएल आणि फॉलिकल प्रॉपरली बघावं लागतं. तर इथं पण आपल्याला तुम्हाला प्रॉपरली इथं हा सीएल प्रॉपरली डिफरन्शिएट होतं. नाव मूव्ह टुवर्ड द फॉलिकल. म्हणजे आपण गाई म्हशीमधला जो फॉलिकल असतो जो ओव्हुलेटरी फॉलिकल असतो म्हणजे त्याला आपण ग्राफाईन फॉलिकल म्हणतो, ज्यावेळेस ॲनिमल इज इन प्रॉपर हिस्ट्रस, तर त्या साईज जनरली 11 ते 18 mm असते. म्हणजे आपल्या क्रॉसब्रीड असतील किंवा जर देशी पण असतील गाई, इंडिजिनस गाई असतील, खिलार असेल किंवा इतर असतील किंवा आपल्या बफेलो असतील, तर 11 ते 18 mm 1.1 to 1.8 mm that will be normal ovulatory size of this graphene follicle. This will be vary depending on the parity, depending on the breed and depending on the size of the that animal. तर आपल्याला ओव्हुलेटरी फॉलिकल आपला हिपर असेल तर साधारणतः 11 ते 13 mm चा ग्राफाईन फॉलिकल तो ओव्हुलेशन होणार. जर क्रॉसब्रीड असेल आणि 1-2 पॅरिटी झाले तर त्याला आपल्याला एक 15 mm पर्यंत फॉलिकल मिळेल. ज्या हाय प्रोड्युसिंग ॲनिमल आहेत त्याची बॉडी साईज जास्त आहे किंवा ज्या हॅव्हिंग द बेटर जेनेटिक मेकअप, इन दॅट केस वी गेट द 17-18 mm फॉलिकल्स. म्हणजे हा जनरली गायीमधला फॉलिकलचा साईज झाला ग्राफाईन फॉलिकलचा, तो ओव्हुलेशन तिथं 100% होणार आहे. तर हा फॉलिकलचा साईज आपण इझिली डायग्नोज करतो आणि वी कॅन गेट प्रॉपर. आपण एका वेळेस दोन्ही ओव्हरी पण आपण प्रॉपरली मेजर करतो. आता ही लेफ्ट ओव्हरी असेल, ही राईट ओव्हरी असेल, राईट ओव्हरी हॅव्हिंग द बेटर ग्राफाईन फॉलिकल. म्हणजे आपण त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्ट लक्षात येतं की कोणत्या ओव्हरीवर फॉलिकल आहे. आणि त्यानंतर आपण जर 30व्या दिवशी जर परत हीच ओव्हरी बघितली तर इथंच आपल्याला राईट ओव्हरीवर जर सीएल असला आणि ॲनिमल प्रेग्नंट असेल, वी कॅन गेट व्हेरी मच कन्फर्म दॅट ॲनिमल हॅव्हिंग द previous history of the GM and the now the present history of the CL on that ovary. तर असा प्रॉपर मेजरमेंट आपण ओव्हरीची घेऊ शकतो. ओव्हरीचे जे काही शेप असेल, राऊंड, ओव्हल, आल्मंड शेप असेल, तर ते आपण क्लिअरली मेजर करू शकतो. 1 mm पर्यंत जो फॉलिकल आहे या ओव्हरीवर ते 1 mm फॉलिकल किंवा 2 mm फॉलिकल ते दिसत आहेत. हा ग्रोईंग फॉलिकल आहे तो आपल्याला दिसतोय. तर अशा पद्धतीचे फॉलिकल प्रॉपर दिसतो. वी कॅन कोरिलेट विथ द बीबी मोड. जो काय बीबी मोड आपल्या मशीनवर असतोय, हिअर वी सी द ओव्हरी हॅव्हिंग द ग्रोईंग फॉलिकल, हिअर वी सी द प्रॉपर स्ट्रक्चर ऑफ द युट्राइन एंडोमेट्रियम. म्हणजे आपल्याला दॅट ॲनिमल इज फिट फॉर इन्सेमिनेशन जर बघायचं असेल तर फॉलिकल साईज अँड युट्राइन एंडोमेट्रियमचं स्ट्रक्चर प्रॉपर आहे का ऑन द बेसिस ऑफ दॅट रिजेक्शन. म्हणजे आता आपल्याला तुम्हाला एआयचं टार्गेट जे असेल ते म्हणजे राईट फॉर्म, म्हणजे जसं मी ह्या गायनेक रिलेटेड सब्जेक्टमध्ये काम करतोय, जस्ट राईट फॉर्म माय पीजी. रिजेक्शन ऑफ द एआय इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट. म्हणजे आपल्याला एआय क्वालिटेटिव्ह पाहिजे, क्वांटिटेटिव्ह नको. तुम्ही जेवढं रिजेक्शन करताल तुमचं कन्सेप्शन रेट वाढणार आहे. जेवढं तुम्ही ब्लाइंड इन्सेमिनेशन करताल यू विल गेट द युअर रिडक्शन इन द कन्सेप्शन रेट. दॅट इज द मेजर प्रोटोकॉल और मेजर फंडामेंटल रूल फॉर द इम्प्रुव्हमेंट ऑफ द कन्सेप्शन रेट. जेवढं तुम्ही एआय संख्यात्मक वाढवताल तुम्हाला कन्सेप्शन रेट कमी मिळणार. जेवढं तुम्ही गुणात्मक एआय करताल यू विल गेट द बेटर कन्सेप्शन. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला अल्ट्रासोनोग्राफी इज द बेटर टूल फॉर द कन्फर्मेशन ऑफ द ॲनिमल इज फिट फॉर इन्सेमिनेशन ऑर नॉट. तर अशा पद्धतीनं बोथ ओव्हरीज वी कॅन चेक बाय बीबी मोड. इथं आपण तिन्ही एका वेळेस तुम्हाला एका पिक्चरमध्ये तुम्हाला दाखवतो. लेफ्ट ओव्हरी हॅव्हिंग द सीएल अल्बिकन्स जो रिग्रेस सीएल आहे, राईट ओव्हरी हॅव्हिंग द ग्राफाईन फॉलिकल अँड द हिअर द युट्राइन एंडोमेट्रियम जो लेस दॅन 8 mm आहे. तर दिस ॲनिमल इज टोटली फिट फॉर द इन्सेमिनेशन. म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये किंवा डेव्हलप कंट्रीजमध्ये हेच गोष्टी बघतात ते. फॉलिकल प्रॉपर आहे का, सीएलची साईज कमी आहे का आणि युट्राइन एंडोमेट्रियम प्रॉपर आहे का. म्हणजे हे ॲडव्हान्समेंट आपल्या फील्ड कंडिशनला आली पाहिजे. आपला डॉक्टर म्हणजे आपल्याला फक्त कंटेनर लावलेला डॉक्टर नसला पाहिजे. तो डॉक्टरकडं अल्ट्रासोनोग्राफी मशीन आहे का त्या डॉक्टरकडे ते फार्मरनं विचारलं पाहिजे. आणि देन ही विल confirm that animal having the proper heat or not, and then on the basis of that he will going to go for the insemination.
तर आपल्याला अल्ट्रासोनोग्राफीचं जे काही गोष्टी आपल्याला सांगतोय आपण कन्फर्म करतोय. आता मी अगोदर आपण फॉलिकलची साईज बघितली की 18 जे काय कॅटल बफेलो मधली साईज दॅट विल बी द नॉर्मल साईज. तीच जर साईज आपल्याला वाढली म्हणजे 2 सेंटीमीटर पेक्षा जर साईज वाढली आपल्या फॉलिकलची साईज, इट विल बी टर्न्स इनटू द सिस्टिक ओव्हॅरियन फॉलिकल. म्हणजे सिस्टिक कंडिशन ज्या म्हणतो आपण, अर्लियर वी आर कन्सिडरिंग सिस्टिक ओव्हॅरियन डिजनरेशन. सो नाउ इट इज लिमिटेड टू द फॉलिकल. सो इट इज अ सिस्टिक ओव्हॅरियन फॉलिकल. सो फॉलिक्युलर सिस्ट अँड लुटेल सिस्ट. तर आपण त्या सिस्टची थिकनेस, सिस्ट वॉल थिकनेस आणि साईज ऑन द बेसिस ऑफ दॅट वी कॅन डिफरन्शिएट इट फॉलिक्युलर सिस्ट ऑर लुटेल सिस्ट. आता तुम्ही ते डिफरन्शिएशन मध्ये पण जाऊ नका, का आता ट्रीटमेंट प्रोटोकॉल सुद्धा आपल्याला सेम यूज करायला लागला. जर क्रोनिक कंडिशन झाली असेल तर इन दॅट केस वी गेट द लेस रिझल्ट फॉर हार्मोन. इन दॅट केस वी हॅव टू गो फॉर द फर्दर प्रोटोकॉल्स. बट ॲटलीस्ट वी हॅव टू कन्फर्म दॅट ॲनिमल हॅव्हिंग द सिस्ट ऑर नॉट. आणि सिस्टिक कंडिशन मागे सांगितल्याप्रमाणे खूप सिस्टिक कंडिशन आपल्याला इंडिजिनस ॲनिमलमध्ये पण दिसत आहेत. ओके, तर त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत. ते ओव्हरी आणि फॉलिकल किंवा सिस्टिक फॉलिकल जे आहे ते आपल्याला कन्फर्म करायचं असेल. तर काही काही कंडिशन मध्ये मागाशी बघितलं आपल्याला सीएलची साईज कमी होती, पण इथं अॅनिमल इज इन इस्ट्रस बट द सीएल साईज इज कम्पॅरेटिव्हली मोर दॅन द सॉरी फॉलिकल. तर इथं मी त्या अॅनिमलला इन्सेमिनेशन करणार नाही because the CL size is comparatively more than the polygon. Now we coming toward the pregnancy diagnosis. मग सांगितल्याप्रमाणे एम्ब्रियोनिक व्हेसिकल, एम्ब्रियो प्रॉपर, एम्ब्रियोची लेंथ म्हणजे साधारणतः एक 25-26 दिवसाची असेल तर एक 6-7 mm चा तुम्हाला एम्ब्रियो प्रॉपरली दिसेल. हे अनयुक्लिक फ्लुइड असेल प्रॉपरली, त्या फ्लुइड मध्ये हा एम्ब्रियो प्रॉपरली फ्लोटिंग असेल आणि सेंटर ऑफ द एम्ब्रियो विल गेट द एम्ब्रियोनिक हार्टबीट. आणि इथे जर ओव्हरी बघत असेल तर हिअर इन ऑन द ओव्हरी वी आर गेटिंग द प्रॉपर सीएल. जसं जसं जस्टेशन वाढेल म्हणजे आपण 25 दिवसाच्या अगोदरची प्रेग्नन्सी नाही कन्फर्म करू शकत, का तर आपल्याला एम्ब्रियोनिक व्हेसिकल फक्त दिसेल. ते एम्ब्रियोनिक व्हेसिकल मे बी फ्लुइड अॅक्युमुलेशन इन द एंडोमेट्रियम असेल, तर त्याच्यामुळे कन्फर्मेशन सांगू शकत नाही. हिअर विल गेट द प्रॉपर CRL क्राउन टू रम्प लेंथ अराउंड 8.4 mm इन 29 days ऑफ जेस्टेशन. देन इथं प्रॉपरली यू अप्रिशिएट द amniotic membrane and the proper embryonic vesicle. Okay, so in that case here head structure, thorax, abdominal structure आपण एवढं इझिली आपण अर्ली एम्ब्रियोनिक स्टेज मध्ये बघू शकतो आणि वी कॅन डिफरन्शिएट इट प्रॉपरली. जेवढा एम्ब्रियो तुम्ही नंतर काय 32 दिवसाचा इथं तुम्हाला प्रॉपर एम्ब्रियोटिक मेम्ब्रेन दिसतंय, इथं प्रॉपर एम्ब्रियोचं हेड दिसतंय, इथं thorax, इथे हार्टबीट तुम्हाला बघायचे. and here you are getting the properly structure of the this measurement we can take, and on the basis of that we can get the gestational aging. बघा सांगितल्याप्रमाणे embryonic vesicle proper embryo with heartbeat and CL either of the ovary, that will be CL verum. So that will be the one of the tool for the confirmation of earliest pregnancy, and the basis of that we can get the confirmation 100%. आणि प्रॉपर मेजरमेंट पण आपण देऊ शकतो. सीएल व्हेरम मगाचा जो सीएल होता, बट द प्रेग्नन्सी सीएल दॅट विल बी द सीएल व्हेरम. हे 30 डेजची प्रेग्नन्सी आहेत. तर जसं जसं जेस्टेशनल प्रोग्रेस होईल तसं तसं विल गेट द प्रॉपर डिफरेन्शिएशन. इथं हेड दिसेल, इथं thorax पार्ट दिसेल, इथं रमचा पार्ट दिसेल आणि तुम्हाला जरा थोडासा एम्ब्रियो प्रॉपरली जो अगोदर तो कॉमा शेप होता किंवा इलॉंगेटेड होता तो प्रॉपरली ऑर्गनाइज होईल. म्हणजे ऍट द डे ऑफ 45 ऑर्गनाइज इज गोइंग टू कम्प्लीट अँड द फिटल स्टेज विल बी गोइंग ऑन. तर आपल्याला प्रेग्नन्सी डायग्नोसिस लार्ज मध्ये किंवा कुठल्या मध्ये करायचं असेल, फक्त तुम्ही ज्यावेळेस प्रेग्नन्सी रिलेटेड डायग्नोसिस करताय की ती तुम्हाला अर्ली प्रेग्नन्सी जर डिटेक्ट करायची असेल तर 50 दिवसाच्या नंतर तुम्हाला अल्ट्रासोनोग्राफी वापरायची नाही. इन अदर केसेस किंवा जिथं डिफरन्शियल डायग्नोसिस आहे तर तिथं यू कॅन यूज दिस अल्ट्रासाउंड. बट अप टू 50 डेज जर तुम्हाला फार्मरला जर तुम्हाला 30 दिवसाची जर प्रेग्नन्सी कन्फर्मेशन करता आली तर फार्मर विल बी व्हेरी मच हॅपी विथ यू अँड विल गेट द व्हेरी मच रिवॉर्ड फ्रॉम द फार्मर्स. आता अशा केस असतात, मगाशी सांगितलं की तुम्हाला प्रेग्नन्सी 100% कन्फर्मेशन करायचं असेल, एम्ब्रियोनिक व्हेसिकल, एम्ब्रियो प्रॉपर, एम्ब्रियो विथ एम्ब्रियोनिक हार्टबीट अँड सीएल आयदर ऑफ द ओव्हरी.
आता इथं तुम्हाला एम्ब्रियोनिक फेसिकल दिसतंय, इथं एम्ब्रियोटिक मेम्ब्रेन दिसतंय, बट एम्ब्रियो इज नॉट देअर. म्हणजे अर्ली एम्ब्रियोनिक लॉसच्या काही केसेस असतात तिथं एम्ब्रियो दिसत नाही, फक्त फ्लुइड अकोमोडेशन दिसतंय. सो अशा केसमध्ये तुम्हाला रिपीट 1 आठवड्यानं रिपीट जरी केलं तर ठीक आहे, किंवा जर तुम्ही प्रॉपरली कॉन्फिडंट असाल, इन दॅट केस ऑल्सो यू कॅन डायग्नोज अर्ली एम्ब्रियोनिक लॉस झालेला आहे आणि यू कॅन गो फॉर द ट्रीटमेंट. म्हणजे आपल्याला एक एक दिवस महत्वाचा आहे. एक दिवसाची आपल्याला मिनिमम प्रोडक्शन कॉस्ट 300 पासून चालू होते, ती 1000 पर्यंत जाते ऍज पर द मॅनेजमेंटल कंडिशन्स ऑफ दॅट फार्मर्स. आणि अकॉर्डिंगली वी कॅन सेव्ह द ह्यूज लॉस ऑफ दॅट इकॉनॉमिक लॉस ऑफ दॅट फार्मर. सो नाऊ आय हॅव डेव्हलप दिस 30 डे प्रेग्नन्सी डायग्नोसिस कन्सेप्ट. म्हणजे हा कन्सेप्ट काही वेगळा नाहीये, फक्त मी माझ्या विद्यार्थी असतील किंवा जे काय आमच्याकडे जे काय ट्रेनिंगला येतात अल्ट्रासाऊंडच्या, त्यांना मी सांगतो की वी हॅव टू अडॅप्ट द 30 डे प्रेग्नन्सी डायग्नोसिस कन्सेप्ट इन आवर ॲनिमल्स. If we are adapting this, definitely we can get the better रिस्पॉन्स फ्रॉम द फार्मर्स. आता माझ्याकडे काय होतं, आमच्याकडे जे काही 4-5 किलोमीटर मधले फार्मर्स आहेत, सो आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही 30व्या दिवशी या. सुरुवातीला पण फार्मर्स नको म्हणतात, अरे डॉक्टर काहीतरी गडबड करेल. पण व्हेन ही विल गेट कन्फर्मेशन, आणि नंतर काही वेळेस काय होतं की ॲनिमल मादावाचे लक्षण दाखवतो पण प्रेग्नंट असतंय. अशा वेळेस 30व्या दिवशी आपण आलं, बघितलं, ॲनिमल व्हेरी मच ॲनिमल ओनर सॅटिस्फाय होतो की बाबा ॲनिमल प्रेग्नंट आहे, तुम्ही आता पुढचं काही करू नका. मग अशा वेळेस ते माउथ टू माउथ पब्लिसिटी फार्मर जर आपले केली तर डेफिनेटली फार्मर विल बी गेट द बेटर रेकग्निशन ऑफ यू रादर दॅन आपली अननेसरी आपण. तर अशा पद्धतीनं आम्ही जे काही डाटा आहे हा मागचा जुना डाटा असेल, पण वी आर मोटिवेटिंग द फार्मर्स फॉर द 30 डेज प्रेग्नन्सी. आणि जर तुम्हाला शेतकऱ्याला किंवा पशुपालकाला जर दवाखान्यात आणायचं असेल तर तुमच्याकडे काहीतरी नवीन पाहिजे, नाहीतर काय म्हणाल डॉक्टर, तुम्ही 500 मीटरवर जरी असेल तर डॉक्टर तुम्ही घरी या. सिस्टिक ओव्हरियन फॉलिकलचं मग सांगितलेलं आहे तुम्हाला. नाऊ जे काही डायग्नोस्टिक मेथड्स आहेत, तर आपण फक्त जस्ट बोथ ओव्हरीचं कम्पॅरिझन करू. ही सिस्टिक ओव्हरियन फॉलिकल आहे. तर साधारणतः जर साईज बघितली तुम्ही तर इट विल साईज येते ऑलमोस्ट 2.2 टू 1.56 सॉरी 1.56 म्हणजे ऑलमोस्ट 2 सेंटीमीटरचा हा फॉलिकल आहे. त्याला आपण सिस्टिक फॉलिकल म्हणतोय. आणि दिस सिस्टिक फॉलिकल सिस्ट वॉल थिकनेस सुद्धा आपण प्रॉपरली बघू शकतो. तर इथं तर तुम्ही बघितला the cyst wall thickness जर तुम्ही बघितले, on the basis of that we can differentiate the follicular cyst or the luteal cyst. So here we can properly measure this cyst wall thickness. So cyst wall thickness जर 3 mm पर्यंत असेल तर it will be the follicular cyst. जर cyst wall thickness जी आहे तर ती more than 3 mm असेल, so it will be the luteal cyst. पण ट्रीटमेंट प्रोटोकॉल जो असेल तो तुम्हाला जीपीजी प्रोटोकॉल किंवा 5 ml GnRH CIDR प्रोटोकॉल, जो इंट्राव्हाजनल CIDR आपण इन्सर्ट करतो ॲनिमल मध्ये, दॅट विल बी द बेस्ट प्रोटोकॉल फॉर द दिस सिस्टिक कंडिशन. सो दीज आर सम पिक्चर्स. मोस्ट ऑफ द पिक्चर्स आपण बघू नंतर. अशा पद्धतीचे आपल्याला सिस्ट बफेलोमध्ये पण दिसतात, तसेच खिलार गाईमध्ये पण दिसतात, आणि विल गेट द बेटर पिक्चर. जर जेवढं तुम्ही अर्ली डायग्नोसिस करता तेवढं सिस्टिक ओव्हरियन फॉलिकल वी आर गेटिंग द better results. Okay, so these are the some protocols we are very much know about this OVC protocol. फक्त CIDR protocol तुम्ही वापरला will get the better results. तर आपल्याला ज्यावेळेस डायग्नोसिस करतोय, मगाशी सांगतोय की माझा पहिल्यापासून 30 डेज डायग्नोसिस कन्सेप्ट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. नाऊ वी आर टर्निंग टुवर्ड द शीप अँड गोट्स. तर शीप गोट मध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीचं आपल्याला रेग्युलरली अर्ली प्रेग्नन्सी, ट्विनिंग आणि एज डिटर्मिनेशन, एजिंग, आणि मोस्ट ऑफ द कंडिशन दे आर अनडायग्नोस्ड. म्हणजे आम्हाला गोटमध्ये फॉलिक्युलर सिस्ट पण रेग्युलर मिळतोय, आता पायोमेट्रा, हायड्रोमेट्रा, म्युकोमेट्रा कॉम्प्लेक्स खूप रेग्युलरली मिळत आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण ॲनिमलचे जे काय इन्फर्टिलिटी कंडिशन्स आहेत स्मॉल रुमिनंट्स मधल्या, ओव्हरेन मेजरमेंट बघून किंवा इटरस मधलं कॉम्प्लिकेशन बघून वी आर गिव्हिंग द बेटर सर्व्हिसेस टू द फार्मर्स. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्ली प्रेग्नन्सी आणि आदर पॅथॉलॉजी कन्फर्मेशन आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ट्रान्स ॲब्डोमिनल स्कॅनिंग करत असेल 3 to 5 मेगास प्रोब, आणि रेक्टल स्कॅनिंग करणार असेल तर 6 to 10 मेगास प्रोब आपण वी कॅन यूज. स्कॅनिंग एरिया सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे. तो स्कॅनिंग एरिया सुद्धा आपण स्टँडिंग पोझिशन मध्ये असं आपण इथं हा जो प्रोब इथे लावलाय, सो अकॉर्डिंगली वी कॅन यूज. कम्फर्टेबल बसून स्कॅनिंग करायचं. ॲनिमल विल बी इन द स्टँडिंग पोझिशन आणि विल गेट द व्हेरी गुड रिझल्ट्स.
सो त्याच्यामध्ये फार काही जास्त सांगत बसणार नाही. सेम पिक्चर्स दॅट विल बी सीन इन द, इथं जर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल इथं, सो इन दिस व्हिडिओ विल गेट द प्रॉपर एम्ब्रियोनिक मुवमेंट अँड द प्रॉपर एम्ब्रियोनिक हार्टबीट ऑल्सो. तर ह्या व्हिडिओमध्ये यू विल गेट द प्रॉपर एम्ब्रियोनिक मुवमेंट ऑल्सो. So this is the embryo, not more than, this is the abdominal scanning, and around 35 days pregnancy is there. So this is the regular picture in our college. So when we are diagnosing, this is the landmark bladder. When we are moving toward the rectal scanning, this is the uterine endometrium, and this is the ovary. So fortunately, we are getting all three structures in one picture. So this will be the very good for the learning stage when we are going for the rectal scanning. Rectal scanning मध्ये जर तुमच्याकडं जर रेग्युलरली रेक्टल जो प्रोब असेल त्याला वी कॅन मॉडिफाईड विथ पीव्हीसी पाईप, म्हणजे जो काय आपल्याला लाईट फिटिंगसाठी काळा जो पीव्हीसी पाईप म्हणतो 1/2 इंची, तो मध्ये कट करायचा आणि सेलो टेपनं हे करून तुम्ही यू कॅन मेक द प्रोब रिजिड. म्हणजे आपण जसं लार्ज एनिमल मध्ये रेक्टम मध्ये प्रोब हात टाकू नाही शकत, तर तो प्रोबला आपण रिजिड बनवून आपण बाहेरून युट्रस, फॉलिकल, सीएल, ओव्हरीवरचा आपण इझिली बघू शकतो. सो कम्पेरेटिव्हली ॲब्डोमिनल स्कॅनिंग, रेक्टल स्कॅनिंग इज मच बेटर फॉर द ओव्हरियन स्कॅनिंग अँड द अर्ली डिटेक्शन ऑफ द प्रेग्नन्सी इन द स्मॉल रुमिनंट. तर अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस विल गेट द बेटर पिक्चर. आणि अशा पद्धतीने एंडोमेट्रियल थिकनेस वगैरे आपण गोटमध्ये पण बघू शकतो. फॉलिकल जग हा ग्राफाईन फॉलिकल आहे 0.76 इंटू 1.1चा, म्हणजे ऑलमोस्ट 8-9 mm चा ग्राफाईन फॉलिकल हा गोटमध्ये आपण प्रॉपरली बघतो. नंतर आपण वी कॅन टेक द बोथ ओव्हरीज, राईट ओव्हरी, लेफ्ट ओव्हरी, कोणती ओव्हरी फंक्शनल आहे, कोणत्या ओव्हरी फॉलिकल आहे, कोणत्या ओव्हरी सीएल आहे, दॅट वी कॅन इझिली डायग्नोज. सेम थिंग दॅट विल बी हिअर. सेम द सीएल नाव, द सीएल कॉर्पस लुटियम, जिथं ॲनिमल नॉन प्रेग्नंट आहे अँड सच काइंड ऑफ द सीएल इज देअर, वी कॅन इंजेक्ट द PGF to alpha, 125 microgram or 250 microgram. The PG will be sufficient and animal will be the coming in stress in the next 48 to 72 hours. जिथं ट्विनिंग आहे तिथं 2 CL सुद्धा तुम्हाला एका ओव्हरीवर मिळतील, आणि ऑन द बेस ऑफ दॅट we can correlate with the embryo and the CL. So twinning will be easily confirmed on the basis of that. So CL will be the very good assess, आणि CL जसा लार्ज एनिमल मधला आहे, फक्त कम्पॅरेटिव्हली साईज कमी असते. शीप गोट मधल्या सीएलची साईज अराउंड एक 10 ते एक 13 मिलीमीटर पर्यंत राहते. नाउ मूव्हिंग टुवर्ड द एम्ब्रियो, प्रेग्नन्सी डिटेक्शन 20 दिवसापासून आपण गोटमध्ये करू शकतो. सो हिअर वी गेट द सच काइंड ऑफ द जस्टिशनल सॅक और ए वेसिकल, अँड हिअर विल गेट द हायपोइक्विक एम्ब्रियो. सो इथं हा जस्टिशनल प्रोग्रेस जसं होईल तसं आपण हा साधारणतः एक 23 ते 25 दिवसाचा एम्ब्रियो. सो हिअर वी आर गेटिंग द 7.2 CRL. म्हणजे जसं बोवाईनमध्ये मग सांगितलं की कॅटल बफलोमध्ये 30 दिवसाची प्रेग्नन्सी असेल तर 1 सेंटीमीटर आपल्याला एम्ब्रियोची क्राऊन रम्प लेंथ लागली पाहिजे. तसं आपण गोटमध्ये जर 30 दिवसाची जर प्रेग्नन्सी असेल तर ऑलमोस्ट 1.5 सेंटीमीटरचा आपल्याला क्राऊन रम्प लेंथ लागते. म्हणजे इट इज द जनरल टूल आहे. आणि नंतर एजिंग पण आपण इझिली करू शकतो. फॉर्म्युले आहेत, पण फॉर्म्युलेची पण आपल्याला गरज भासत नाही इफ यू आर युझिंग रेग्युलरली. आणि अशा पद्धतीने आपण जसं आपण पुढे जाऊ, आता हे ट्विनिंग गोट, सेफ गोटमध्ये आपण 25 दिवसाचं ट्विनिंग आहे. प्रॉपरली जे काही लेंथ बघितली असेल 8.8, 9.6 बोथ एम्ब्रिओज, एम्ब्रियोटिक व्हेसिकल आहे आणि हिअर एम्ब्रियोटिक मेम्ब्रेन. यू कॅन इझिली डिटेक्ट. एका स्क्रीनमध्ये जर 2 तुम्हाला दिसले तर यू कॅन कन्फर्म दॅट ट्विन्स. म्हणजे जर तुम्ही एकदा बघितला हा आणि एकदा दुसरा बघितला वेगवेगळ्या स्क्रीनमध्ये तर तसं नाही चालणार. एका स्क्रीनमध्ये तुम्हाला 2-3 जर दिसले, you will confirm that animal having the twins, triplets or the single embryo. Okay. तर अशा पद्धतीने आपण सीएल पण, नंबर ऑफ सीएल मोजू शकतो आणि प्रॉपर एम्ब्रियो बघू शकतो. 30 दिवसाची प्रेग्नन्सी, आता मग सांगितलं की ऑलमोस्ट CRL इज 1.5.2. ओके. सो सच काइंड ऑफ द प्रॉपर एजिंग विल कॅन असेस. नंतर आपण प्लॅसेंटम पण प्रॉपरली मेजर करू शकतो, एम्ब्रियो प्रॉपर मेजर करू शकतो, आणि ऑन द बेस ऑफ दॅट वी कॅन गेट द ट्विन्स ऑर द सिंगल ऑर ट्रिपलेट. अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी इझिली आपल्याला ॲनिमल्समध्ये बघू शकतो. नंबर ऑफ पिक्चर जेवढे तुम्ही बघताल, वी कॅन मेक द मेजरमेंट ऑफ हेड, क्राऊन रम्प लेंथ. इट इज अ व्हेरी इझी टूल, and on the basis of that we can get the proper structure.
फिटल हार्टबीट्स किंवा एम्ब्रियोनिक हार्टबीट्स प्रॉपर बघू शकतो. आता हा BEM मोड आहे. तर या एम मोड मध्ये आपण प्रॉपरली हा कर्सर आपण हार्टच्या हे करून पॅरल टू दिस स्ट्रक्चर, सो हिअर वी कॅन मेजर प्रॉपर हार्ट. किंवा तुम्ही फक्त नुसतं इथं हार्टबीट सुद्धा प्रॉपरली बघू शकता. इकडं फक्त इथं हे क्लॉक आहे. या क्लॉकमध्ये 5-10 सेकंडचं जर तुम्ही बघितलं, मोजलं तरी, आणि वी कॅन टर्न इन टू द मिनिट अँड वी गेट द प्रॉपर एम्ब्रियोनिक हार्टबीट ऑर फिटल हार्टबीट इन दॅट शिप बोर्ड. आता हेच पिक्चर बघा, एक 36 दिवसाची गोट आहे. This is the rectal scanning and this is the this is the rectal scanning and this is the abdominal scanning, and you can easily appreciate that this फिटस म्हणू, कारण 35 दिवसात आपल्याला फिटस म्हणावं लागतं गोटमध्ये. तर यू गेट द इझी फिटर स्ट्रक्चर दिस कम्पेअर टू दिस. ओके, सो दॅट्स वाय अर्ली स्टेजमध्ये रेक्टल स्कॅनिंग इज मच मच बेटर इन द स्मॉल रुमिनंट्स. जसं तुम्ही पुढे जाताल, सो दिस इज रेक्टल स्कॅनिंग. रेक्टल स्कॅनिंग 40 दिवसानंतर आपल्याला गोटमध्ये करायचे नाही. अप टू 40 days विल गेट द इझी, बिकॉज हिअर प्रॉपरली ऑसिफिकेशन इज स्टार्ट. हिअर हायपरयुक्लिक स्ट्रक्चर विल गेटिंग more bony structure, will get the more hyperoepic structure. आता हे abdominal scanning आहे, इथं CRL, it is the BPD. So on the basis of that we can go for the aging. So अशा पद्धतीनं ट्रान्स abdominal स्कॅनिंग आपण करून आपल्याला विल गेट द प्रॉपर. नंतर प्लॅसेंटोम आपल्याला प्लॅसेंटोम मेजरमेंट करून सुद्धा आपण प्रॉपरली हे तुम्हाला मेजरमेंट प्रॉपरली असले प्लॅसेंटोमची आणि इथं BPDची, आणि वी कॅन गेट द प्रॉपर एजिंग. इथं प्लॅसेंटोम तुम्हाला प्रॉपरली दिसत आहेत आणि विल गेट द प्रॉपर एजिंग. हिअर वी कॅन मेजर द अम्बिलिकस ऑल्सो. अम्बिलिकस पण आपण प्रॉपरली मेजरमेंट करू शकतो, आणि इन द बेस ऑफ दॅट अम्बिलिकस वी कॅन गो फॉर द टूल फॉर द कन्फर्मेशन ऑफ द वेदर फिटल व्हायबिलिटी आहे किंवा नाही, आणि अकॉर्डिंगली वी कॅन प्रोसीड फॉर द फर्दर. आता आपल्याला प्रेग्नन्सी बघितली, आता हायड्रोमेट्रा, म्युकोमेट्रा कॉम्प्लेक्स किंवा पायोमेट्राच्या केसेस असतील. So in that case, we can get the very well this only fluid accumulation is there, or either uterine lamina will be there. So इथे असे कंपार्टमेंट दिसतात, ह्यूज कंपार्टमेंट दिसतात. These are not physiological thing. It will be pathological condition. The clear structure, anechoic structure is it will be either hydrometra or mucometra. का तर बोथ मध्ये तेवढे इन्फेक्शन, बट पायोमेट्रा विल बी देअर. अल्टिमेटली विल गेट द स्लाइट ecogenic structures in that fluid, so it can be easily variable differentiate the hydrometra mucometra with the pyometra. आता हे दिस इज द फॉलिक्युलर सिस्ट इन द गोट. म्हणजे फॉलिक्युलर सिस्ट हे साईज बघा, हे फॉलिकल जर तुम्ही गायीमधलं जर म्हणला तर इट इज नॉर्मल फॉलिकल. पण हेच जर फॉलिकल तुम्ही गोटमध्ये बघितलं असेल, so it will be the pathological follicle. It is a cystic ovarian follicle or the follicular cyst in goat. So we have to correlate with the history and accordingly we can move toward for the confirmation. म्हणजे हा फॉलिकलची साईज, this is the follicular cyst 1.7 into 1.64 and cyst wall thickness is 0.1 centimeter. तर एजिंगचे काय फॉर्म्युले आहेत, दिस इज द रुटीन पार्ट. मला मागायच सांगितलंय, बोवाइन एम्ब्रिओ असेल 30 दिवसात असेल 1 सेंटीमीटर, 40 दिवसापर्यंत रोज 1 मिलीमीटरनं वाढेल. म्हणजे 40 पर्यंत 1-2 किंवा 2.5 सेंटीमीटरचा आपल्याला लार्ज एनिमल मध्ये दिसेल. तोच गोटमध्ये एक 25 दिवसाचा किंवा 26 दिवस झाला की तो 1 सेंटीमीटर राहील, 1 मिलीमीटर वाढत राहील. एक 35 दिवसापर्यंत तो ऑलमोस्ट 2 किंवा 2.3 सेंटीमीटर पर्यंत जाईल. सो एजिंग विल बी और जेस्टेशनल ग्रोथ विल बी अराउंड 1 or 2 mm ग्रोथ विल बी देअर. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलं की नाऊ द लॉट ऑफ केसेस फॉर प्रेग्नन्सी डायग्नोसिस आणि स्ट्रेस रिपीट ब्लिडिंग आणि अदर पॅथॉलॉजी कंडिशन्ससाठी येतात. तर नाऊ वी आर गेटिंग ऑलमोस्ट एक 100 तरी गोट आम्ही दर महिन्याला मिनिमम स्कॅन करतो, आणि वी आर गिव्हिंग व्हेरी सॅटिस्फायसिंग रिझल्ट टू द फार्मर्स अँड ऑन द बेस ऑफ दॅट. आणि आम्ही एक फॉर्म्युला वापरलाय, आम्ही कसल्याही पद्धतीचं सेव्हिंग करत नाही, कसलंही फास्टिंग सांगत नाही गोडला. का तर तुम्ही फार्मर्सला जेवढं ॲनिमलचं वेलफेअर आणि फार्मर्स वेलफेअर आणि टाइम कंझ्युमिंग, मग ते जर तुम्ही सेव्हिंग करत बसला, क्लिपिंग करत बसला, त्याला लॅटरल रिकमन्सिल टाकत बसला, फार्मर विल बी सम गेटिंग इरिटेशन. सो इन दॅट केस यू हॅव टू गो फॉर द व्हॉट एव्हर द फॅमिलियर or very simple thing for the animal, that is standing position and without clipping and saying if you are doing ultimately 1 minute is sufficient for the one goat.
आणि जर तुमच्याकडे एखादा 10 गोट घेऊन आला असेल तर एका गोटला मॅक्झिमम 2 मिनिट पकडा, 20 मिनिटात तुम्ही कार्यक्रम क्लिअर. आणि त्यामध्ये तुम्ही 10 गोट तुम्ही 20 मिनिटात देणार. त्याला काय प्रेग्नन्सी रिलेटेड स्ट्रक्चर असेल आणि त्या काय नॉन प्रेग्नंट असेल तर त्या ट्रीटमेंट लिहून देऊन तुम्ही त्यांना सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट देऊ शकता. नाऊ मुव्हिंग टुवर्ड द इक्वाइन्स. आता इक्वाइन्स सुद्धा आता रुटीनली ब्रीडर्स म्हणजे मोस्टली ॲनिमल्स कोणते तुमच्याकडे येणार जे ब्रीडर्स आहेत, म्हणजे गाई म्हशी मधले पण ब्रीडर्स असतील, फार्मर्स असतील, गोट मधले पण ब्रीडर्स असतील किंवा इक्वाइन मधले सुद्धा जे ब्रीडर्स असतील. सो रिस्ट्रेनिंग इज मोस्ट इम्पॉर्टंट. इथं तुम्हाला पाय त्रिकोडी आपण म्हणतो, पाय प्रॉपरली बांधला ट्रेविस मध्ये असेल तर, बिकॉज हॉर्स इज मोस्ट डेंजरस ॲनिमल. ट्रेविस मध्ये जरी असेल तरी तुम्ही पाय दोन मागचे पाय आणि पुढचा एक पाय बांधून तुम्ही स्कॅनिंग करायचं. लुब्रिकेशनसाठी यू शुड यूज द ग्लिसरीन ऑर द पॅराफिन. रेग्युलर सोप कधीच वापरायचा नाही. आणि प्रॉपरली ज्यावेळेस स्कॅन करताना काळजी घ्यायची, रिस्ट्रेनिंग इज प्रॉपर ऑर नॉट, अँड देन यू मूव्ह फॉर द फर्दर. म्हणजे सेम थिंग दॅट विल बी ॲप्लिकेबल फॉर द लार्ज ॲनिमल्स. कॅटल बफलोमध्ये जसं करतो तसं सेम स्कॅनिंग आपल्याला. इव्हॅक्युएशन ऑफ द रेक्टम, डंक बाजूला काढायचा, अँड देन लुब्रिकेटेड हँड वी हॅव टू इन्सर्ट अँड इन्सर्ट द प्रोब रेक्टल कर्व्ह ऑर द लिनियर प्रोब वी हॅव टू यूज. तर फॉलिकल साईज मगाशी जसं म्हणलं मी की गोट मधली जी फॉलिकलची साईज असेल ती 8 ते 10 mm असेल ग्रॅफाईनची. तीच कॅटल मधली 11 ते 18 mm असेल. तीच जर घोड्यामधली तुम्ही गेला तर ती ऑलमोस्ट जो ग्रॅफाईन फॉलिकल ओव्हुलेट होतो तो ऑलमोस्ट एक 5 ते 5.5 सेंटीमीटरचा जर फॉलिकल झाला, दॅट विल बी द नॉर्मल साईज ऑफ द ओव्हुलेटरी फॉलिकल. म्हणजे हे जर फॉलिकल तुम्ही गाई म्हशीमध्ये बघितला तर इट विल बी द सिस्टिक फॉलिकल. पण हाच जर तुम्ही घोडीमध्ये बघितला इट विल बी द नॉर्मल जीएम. ओके. सो ऑन द बेसिस ऑफ दॅट फार्मर्स दे आर कमिंग, म्हणजे इक्वाइन बिल्डर्स पण आमच्याकडे रेग्युलरली येतात. जस्ट ओनली दे आर वॉन्ट टू नो द फॉलिकल साईज 5 सेंटीमीटर पर्यंत आली का, सो दॅट दे गोईंग फॉर द कव्हरिंग. म्हणजे एवढं प्रॉपरली फॉलिकल तुम्ही जर इथं बघितलं तुम्ही इक्वाइनची आता ही ओव्हरी आहे, तर इक्वाइन ओव्हरीमध्ये असे 2-3 फॉलिकल असतात आणि वन ऑफ द फॉलिकल विल बी गोईंग फॉर द डॉमिनन्सी. तर अशा पद्धतीचं फॉलिकल आपल्याला दिसतं आणि त्या पद्धतीनं वी कॅन टेक सच काइंड ऑफ द मेजरमेंट. सेम थिंग दॅट विल बी द प्रेग्नन्सी डायग्नोसिस. प्रेग्नन्सी डायग्नोसिस जे काही मेयर्समध्ये असेल, तुम्ही जेवढं अर्ली प्रेग्नन्सी डिटेक्शन कराल सो विल गेट द बेटर आयडिया. म्हणजे नॉर्मली जे स्टड आहेत ते जे स्टड फार्म आहेत तर रेग्युलरली 9व्या किंवा 14व्या दिवशीच अल्ट्रासाऊंड म्हणजे फॉलिकल साईज आणि आफ्टर कव्हरिंग 9 to 14 days मध्ये कन्फर्म करतात. प्रेग्नंट असेल तर दे आर गोईंग फॉर ट्रीटमेंट. बट फार्मर जे असेल जे आपल्याकडचे जे काठियावाडी किंवा मारवाडी किंवा भीमतडी जे घोड्या वापरतात ते, तर ते 1 महिन्याचे आपण बोलू शकतो. सो दिस इज ऑलमोस्ट 1 month प्रेग्नन्सी इन दिस मेअर्स. सो सच काइंड ऑफ द मेअर प्रेग्नन्सी दॅट विल बी द रुटीनली diagnosed earliest. So 30 days pregnancy also that can be applicable for the equines also. आता मी कन्क्लुडिंगला येतोय. मोस्ट ऑफ द पिक्चर्स मी तुम्हाला दाखवलेत आणि ऑन द बेसिस ऑफ दॅट वी कॅन गो फॉर द ट्रीटमेंट ऑल्सो. खूप चांगला उपयोग आहे. फक्त रिलेटेड टू गायनॅक सांगितलंय मी, बाकीचा कुठलाही ऑर्गन सांगितलेला नाही. तुम्ही लिव्हर, किडनी, हार्ट, नंतर आईज म्हणजे ऑप्थॅल्मिक अल्ट्रासाऊंड, तुम्ही कार्डियक अल्ट्रासाऊंड, तुम्ही थोरॅसिक अल्ट्रासाऊंड, देन ॲब्डोमिनल अल्ट्रासाऊंड, ईच अँड एव्हरी ऑर्गन्स यू कॅन डिटेक्ट. तुम्हाला फक्त ऑर्गनची अॅनाटॉमी, लोकेशन, हिस्टॉलॉजी ऑफ दॅट ऑर्गन्स अँड व्हॉट आर द फिजिओलॉजिकल चेंजेस गोइंग टू हॅपन. म्हणजे फिजिओलॉजिकल चेंजेस जनरली रिप्रोडक्शन रिलेटेड असतात, बाकीचे pathological changes will be there, so that can be easily detect, and it is one of the very much diagnostic non-invasive tool for the confirmation of any disease conditions of abdominal or the thoracic organ. But it is one of the beautiful technique. वेटनरी मध्ये खूप चांगलं टेक्निक्स आहे. ह्याच्यामध्ये एसओपी काय आहेत आणि हार्डल्स काय आहेत दॅट वी आर गोइंग टू डिस्कस. मला ह्याच्यामध्ये बिफोर कन्क्लुडिंग आय एम गोइंग टू डिस्कस दिस स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काय पाहिजे आणि हार्डल्स काय पाहिजेत. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की पीसीपीएनडीटी ऍक्ट म्हणजे आपल्याला ह्युमन बिईंग मध्ये जे काही
फिमेल पॉप्युलेशन म्हणजे गर्ल्स पॉप्युलेशन जे काही रिड्यूस होत आहे, त्याला खूप कारण आहेत. म्हणजे फक्त अल्ट्रासोनोग्राफी इज वन ऑफ द थिंग, बट अदर पण टेक्निक्स आहेत की त्यानं सेक्स डिटर्मिनेशन होतं. तर ह्या सेक्स डिटर्मिनेशनमुळं तो PCPNDT ऍक्ट आला. आणि ह्या PCPNDT ऍक्ट नाऊ देअर विल बी सम मिसयूज ऑफ द व्हेटनरी मशीन्स काय म्हणतायत, पण तसं काय जनरली होत नाही. इट इज व्हेरी टफ थिंग टू डिटेक्ट द सेक्स इन अर्ली. तर ते PCPNDT ऍक्ट ह्युमन बिईंगला लागू आहे, त्याच्यामुळे तुम्ही सेक्स डिटर्मिनेशन करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे पोर्टेबिलिटीवर बॅन आला. आणि हा पोर्टेबिलिटीवर बॅन आता काय झालं की त्याच्यामुळे त्यांनी व्हेटनरी मशीन सुद्धा ह्युमन जे काय सिव्हिल सर्जन असतील त्यांच्याकडं रजिस्ट्रेशन करायला सांगितलं. म्हणजे रजिस्ट्रेशन कंपल्सरी केलं. जर तुमचं प्रायव्हेट क्लिनिक असेल तर यू हॅव टू पे 25,000 फॉर रजिस्ट्रेशन इफ युअर गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट. म्हणजे फॉर्च्युनेटली आता एक मागच्या 2-3 वर्षामध्ये त्यांनी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटसाठी रजिस्ट्रेशन कोणतंही नाही, फक्त तुम्हाला रिन्युअल एव्हरी 5 वर्षानं तुम्हाला रिन्युएशन तुमच्या अल्ट्रासाऊंड मशीनचं करावं लागतं. रेकॉर्ड तुम्हाला प्रॉपरली ठेवायला लागतं. मंथली तुम्ही जेवढ्या केसेस केल्या, कॅटलच्या किती केल्या, बफलोच्या किती केल्या, घोड्याच्या किती केल्या, शेळीच्या किती केल्या, मेंढ्याच्या किती केल्या, पिकच्या किती केल्या, अदर कुठल्या अॅनिमलच्या जर केल्या, त्याचं सगळं रेकॉर्ड नंतर ते प्रॉपर रेकॉर्ड तुमच्या रजिस्टरमध्ये मेंटेन ठेवायला लागतं. तेच तुमचं जे काय रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे, जिथं तुमची अल्ट्रासोनोग्राफी मशीन आहे, तिथं तुम्ही त्या सिव्हिल सर्जनमध्ये जिथं रजिस्ट्रेशन केलंय तिथं तुम्ही सांगितलं की माझी मशीन इथं ठेवलेली आहे, तर तिथं ठेवली का तिथंच त्या भिंतीवर तुम्ही प्रॉपरली लिहिलंय का दिस अल्ट्रासोनोग्राफी मशीन इज टोटली यूज फॉर द व्हेटनरी यूज ओनली. आणि तिथं तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तिथं तुम्ही भिंतीवर ठेवावं लागतं. तिथं कोणते कोणते डॉक्टर रजिस्टर्ड आहेत, तर डॉक्टर तिथं मशीन वापरतोय का, दे दे आर क्रॉस चेकिंग. म्हणजे PCPNDT ऍक्ट जो आहे तो, त्याच्यामुळे आपली पोर्टेबिलिटी लॉस झाली आणि त्यांनी आपल्याला कंपल्सरी केलं. नाऊ आपलं सुद्धा काही डीडींना थोडंसं त्यांनी इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे. आणि आपल्याला रिपोर्टिंग आहे ते ह्युमन्सचं काही नाही, आपल्याला रिलेटेड टू अवर व्हेटनरी रिपोर्टिंग आपल्याला करायचं आहे. 1 कॉपी वी हॅव टू सेंड टू द कन्सर्निंग मेडिकल ऑफिसर, जो काय तुमच्या रुरल हॉस्पिटलचा असेल किंवा सिव्हिल सर्जन हॉस्पिटलचा असेल. आणि 1 कॉपी यू हॅव टू सेंड टू अवर डेप्युटी कमिशनर ऑफ ॲनिमल हजबंड्री. म्हणजे जो रेग्युलरली MPR जो असेल तो मंथली प्रोग्रेसिव्ह रिपोर्ट वी हॅव टू सबमिट एव्हरी 5 तारखेच्या अगोदर आपल्याला सबमिट करावं लागतं त्यांना. म्हणजे आपल्याला बिईंग जर सोनोग्राफी मशीन आपल्याकडे असेल तर आपल्याला एव्हरी मंथ वी हॅव टू सबमिट दॅट रिपोर्ट. आणि रजिस्ट्रेशनसाठी तुमचं रिपोर्टिंग तुम्ही प्रॉपरली करता का नाही ते आर क्रॉस चेकिंग. आणि हा एवढा कडक कायदा आहे की देर विल बी द नॉन बेलेबल वॉरंट. म्हणजे तुम्ही कायद्यात कुठलं जरी म्हणजे तुम्ही रिपोर्टिंग जर करताना जर काही अडचणी आल्या असेल, रिपोर्टिंग प्रॉपरली नाही केलं, तरी तुम्ही यू आर गोइंग टू हायलाइट दिस लॉ. तुम्ही रजिस्ट्रेशन एक्सपायर झाला आणि मशीन वापरता, यू आर व्हायलेटिंग द लॉ. आणि इट इज पनिशेबल आणि नॉन बेलेबल वॉरंट आहे. तुम्ही यू आर बिहाइंड द बार. सो व्हेन यू आर युझिंग द मशीन्स यू हॅव टू फॉलो दिस लॉ बिकॉज युअर मशीन इज रजिस्टर्ड अंडर द PCPNDT ऍक्ट. आणि त्याच्यामुळं रेकॉर्ड किपिंग असेल, मंथली रिपोर्टिंग असेल, रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशन असेल. म्हणजे 1 महिना अगोदर जर तुमचं रजिस्ट्रेशन जर एक्सपायर होणार असेल तर 1 महिना अगोदर यू हॅव टू सबमिट युअर प्रपोजल. गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट असेल, यू विल नॉट पेड एनिथिंग, यू हॅव टू व्हॉट एव्हर द कागदपत्र आपल्याला फक्त सबमिट करावं लागतात. नाऊ द पोर्टेबिलिटी, जे काही IVF जिथं करतात, एम्ब्रो ट्रान्सफर जिथं करतात किंवा काही काही जिल्ह्यामध्ये पोर्टेबिलिटी दे आर गिविंग, बट वी वॉन्ट 100% पोर्टेबिलिटी. आता आपल्याला एवढे आपण बेनिफिट बघितले, आपण जे काही SOP बघतोय आपण आणि हार्डल्स बघतोय, तर त्याच्यामध्ये आपल्याला या गोष्टी नक्कीच गरजेच्या आहेत. नाव आय कमिंग टुवर्ड द कन्क्लुजन. अल्ट्रासोनोग्राफी इज वन ऑफ द बेस्ट डायग्नोस्टिक as well as applied and research tool. So in veterinary imaging world, it is hard to beat ultrasound. म्हणजे आपल्याला पुढच्या 50 वर्षात, मी म्हणेल पुढच्या 50 नाही 100 वर्षामध्ये अल्ट्रासोनोग्राफीला कोणतंच टेक्नॉलॉजी बीट करणार नाही. हे गरजेचं आहे. म्हणजे मी आता अगोदर थर्मामीटर मला वापरायला लागत होता, मला स्टेथोस्कोपची गरज पडली, मला अजून मेटल डिटेक्टरची गरज पडली. आता अल्ट्रासोनोग्राफी नेक्स्ट टू तेतो आहे. म्हणजे थर्मामीटर, स्टेथोस्कोप, देन अल्ट्रासोनोग्राफी मशीन. म्हणजे जर फुलफिल कम्प्लीट व्हेटनरियन जर फार्मर्सला पाहिजे असेल
तर थर्मामीटर त्याच्याकडे पाहिजे, त्याच्याकडे स्टेथोस्कोप पाहिजे आणि त्याच्याकडे अल्ट्रासोनोग्राफी मशीन पाहिजे फॉर रिप्रोडक्टिव्ह इन्व्हर्शन ऑर एनी अदर डायग्नोसिस ऑफ एनी अदर पार्ट. सो आपल्याला जर काही लोकांना वाटते की अल्ट्रासोनोग्राफी मशीन आले म्हणजे आपल्याला रिप्लेस करेल. इट इज नॉट लाईक दॅट. अल्ट्रासोनोग्राफी विल नॉट रिप्लेस इट. इट विल बी सिम्पल युअर डायग्नोसिस. You will be clear your confusion and it helps him to her to diagnose and reduce the range of error. म्हणजे अर्ली 30 दिवसाची प्रेग्नन्सी करू शकतो. इन्फर्टिलिटी कंडिशन मध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण फॉलिकल सीएल, सिस्टिक फॉलिकल प्रॉपरली बघू शकतो आणि वी कॅन गो फॉर द ट्रीटमेंट. आणि अर्ली डायग्नोसिसमुळं मी 30 दिवसाची म्हणजे 60 दिवसाची गाभण तपासणी बघतोय आणि 30 दिवसाची गाभण, मी 30 दिवस त्या शेतकऱ्याचे वाचवतोय. 30 दिवस गुंटू दर 300, एक 9,000 रुपये मी त्याचे एक महिन्याचे वाचवले, त्या फार्मरचे वाचवले. मग तर तुम्ही तिथं जर त्याला 500 रुपये जरी मागितले बिकॉज गिव्हिंग अ गुड क्वालिटी सर्व्हिस, दॅट विल बी द युअर म्हणजे तुम्ही त्याचे 8,500 रुपये सेव्ह करताय त्या फार्मरचे. तर तिथं 2 महिन्याची जर तुम्ही अर्ली डायग्नोज 3 महिन्याची तिथं करत होते तिथं तुम्ही महिन्याची केली, ऑलमोस्ट तुम्ही 60 डेज वाचवले. 300 गुणिले 60 ऑलमोस्ट 18,000 रुपये त्याचे सेव्ह केले. तुम्ही त्या 3 महिन्याची नॉन प्रेग्नंट सांगणार होता ती तुम्ही एका महिन्यात सांगितले. म्हणजे तुम्ही आता ही फॉर्च्युनेटली तुमच्याकडे मशीन आहेत जे पॉलिक्लिनिक काम करतात, मिनी पॉलिक्लिनिक काम करतात किंवा ज्या काही चांगल्या डिस्पेन्सरीमध्ये आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधींना, आमदार खासदारांना सांगा आणि त्याची इपिक इम्पॉर्टंट किती आहे अल्ट्रासोनोग्राफी मशीन आणि हे जी पोर्टेबिलिटी जर तुम्ही दिली तर तुम्ही तुमच्या पशुपालकांना किती चांगल्या पद्धतीने फायदा करून देताल. का तर हा PCPNDT जो ऍक्ट आहे तो संसदेत फॉर्म झालेला आहे. जर तुम्हाला काय जर मॉडिफिकेशन करायचे असेल तर तुम्हाला लोकसभेतून किंवा राज्यसभेतून करावं लागतं. तर त्याच्यामुळे बिईंग गुड व्हेटनरियन किंवा आपल्याला जर मशीन वापरायची असेल तर यू हॅव टू सम मेक मॉडिफिकेशन फॉर आवर बेटरमेंट ऑफ आवर व्हेटनरी फील्ड. म्हणजे जर ॲनिमल हजबंड्रीमध्ये जर मला काही चेंजेस करायचे असतील तर आय हॅव टू इम्पोर्ट दिस अल्ट्रासाउंड टेक्नॉलॉजी फॉर द बेटर क्वालिटी सर्व्हिसेस टू माय फार्मर, टू माय कस्टमर. आणि डेफिनेटली अजून एक 4-5 वर्षामध्ये डेफिनेटली आपण जर प्रॉपर कन्व्हिन्सिंग केलं, आपण प्रॉपर डाटा गोळा केला आणि आपल्या आमदार खासदार किंवा लोकप्रतिनिधींना, मिनिस्टरला जर सांगितलं, डेफिनेटली वी कॅन गेट द पोर्टेबिलिटी and we can use the machine just like in the डेव्हलप कंट्री. डेव्हलप कंट्रीमध्ये कसं 30 डेज किंवा इन्फर्टिलिटीसाठी बॅटरी बॅकअपच्या पोर्टेबल मशीन वापरतात, तशा मशीन आपण वापरू शकतो. आणि आपण आपल्या शेतकऱ्यांना, कॅटल ओनर असेल, बफेलो ओनर असेल, खूप चांगल्या पद्धतीचं आपण त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो. दॅट इज द वन ऑफ द मेजर पार्ट फ्रॉम माय साईड. जास्तीत जास्त मी सांगायचा प्रयत्न केलाय. जर काही प्रश्न असतील मोस्टली पशुवैद्यकांना जर असतील तर त्यांनी विचारावेत, फार्मर्सला असतील तरी काही अडचण नाही. थँक्यू सर. मी परत एकदा तुमचे आभार मानतो की मला संधी दिली आणि माझा जास्तीत जास्त जे काही फार्म व्हेटनरीज आहेत तर काही ट्रेनिंग आम्ही ऑर्गनाईज करतो शिरवळ कॉलेजला हँड्स ऑन. 15ची बॅच आम्ही जनरली घेतो का तर आम्ही मॅक्झिमम हँड्स ऑन त्या पशुवैद्यकांना देतो. आणि बऱ्याच मशीन आम्ही गव्हर्नमेंटच्या पण चालू केल्यात आणि प्रायव्हेट मधल्या पण चालू केल्यात. तर काही प्रश्न असतील तर नक्कीच. धन्यवाद सर, धन्यवाद. आता आपण प्रश्नोत्तर सत्राकडे होतोय. मीटिंगमध्ये सहभागी कोणाला प्रश्न असतील तर कृपया तुम्ही स्वतःला अनम्यूट करून अथवा चॅट बॉक्समध्ये आपले प्रश्न विचारू शकाल. त्याचबरोबर YouTube, फेसबुक, ट्विटर आणि लिंक्डइन लाईव्ह मधील शेतकरी बांधव आपले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारू शकाल. कोणाचे प्रश्न असतील तर कृपया तुम्ही अनम्यूट करा आणि थेट सरांशी संवाद साधू शकताय. चॅटमध्ये काही प्रश्न आहेत का बघतोय. चॅटमधला एक प्रश्न आहे ही मशीन कुठे मिळेल आणि ह्याचं काही ट्रेनिंग मिळेल का? शिवाजी गावकर यांचा प्रश्न आहे. मशीन आता बऱ्यापैकी तुम्हाला आता गव्हर्नमेंटमध्ये जर असाल तर प्रायव्हेट घ्यायची असेल तर बऱ्याच मशीन ज्या आहेत त्या साधारणतः रेंज राईट फ्रॉम 3 lakhs पासून तुम्हाला ॲज पर युअर रिक्वायरमेंट मिळतात. आणि तुम्हाला जर कुठे इथं पाहिजे असतील तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही जर सर्च जरी केलं गुगलवर
तर यू विल गेट द बेटर ऑप्शन्स, आणि डीलर असतील ते पण इझिली डीलर तुम्हाला मिळतात, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेरी इझिली आपण असं फक्त त्याचं रजिस्ट्रेशन वगैरे जोपर्यंत तुमच्याकडं होणार नाही तोपर्यंत तुम्हाला ती मशीन देता येत नाही. चेतन पाटील विचारतायत सिस्टिक ओव्हरी म्हणजे काय? मग ते फार्मर ते जिथं कसं होतंय की जिथं एखादी गाय असेल किंवा म्हैस असेल ती एक म्हणजे 21 दिवसानं मादा व्हायच्या ऐवजी एक दर 4-5 दिवसानं मादावर येते, आणि ती मादावर कंटिन्युअस राहते, त्याला आपण सदाफळी म्हणतो. तर अशी जी सिस्टिक फॉलिकल असते, आता ते ओव्हरी नाही म्हणत आम्ही, त्याला सिस्टिक फॉलिकल म्हणतो, आणि तिला लवकर ट्रीटमेंट केली तर ती इन्फर्टिलिटी म्हणून ट्रीट होते. अदरवाईज स्टर्लिटी कंडिशन मध्ये जाते, तर आपण कोणताही औषधोपचार नाही करू शकत. ओके. समीरण सास्तुरकर, आपण अनम्यूट करून प्रश्न विचारू शकाल. समीरण सास्तुरकर, अजून कोणाचे प्रश्न आहेत? तुम्ही अनम्यूट करा आणि थेट विचारा विचारा. हॅलो सर. हॅलो सर. एक मिनिट थांबा. हॅलो. समीराने विचारतायत प्रश्न, मग त्यांचा झाला की तुम्ही विचारा. बोला हॅलो सर, सास्तुरकर, बोला. आपल्याला हेल्थ डिपार्टमेंटला जे मंथली रिपोर्ट द्यावा लागतो, तर जनरली त्यांच्याकडचा जो फॉर्मॅट आहे तो त्यांचा फॉर्मॅट देतात नाही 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 हेल्थशी आपलं- रिलेटेड. तर नाही. व्हेटरनरीचा काही असा फॉर्मॅट त्यांना मागून अवेलेबल झाला नाही, तर मिळाला तर जास्त बरं होईल. नाही नाही आपल्याकडे फॉर्मॅट आहे ते. मला तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या किंवा ईमेल आय डी द्या, मी तुम्हाला पाठवतो. व्हेरी सिम्पल फॉर्मॅट इज देअर, आणि तो स्पेसिफिकली त्यांना पण सांगितलेलं आहे की तुमचा ह्युमनचा फॉर्मॅट आम्हाला काही गरज नाही, आणि तो फॉर्मॅट एकदम प्रॉपर आहे, 1 पेजचा फॉर्मॅट आहे, तो तुम्ही सबमिट करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सअपला ही करा किंवा मला ईमेल ही करा. शेवटी सरांचा नंबर आपण देणार आहे, त्यावेळेस तुम्ही संपर्क साधून घ्या. फॉर्मॅट देतो, तो तुम्हाला एक कॉपी डीडीना द्यावी लागते आणि एक कॉपी तुम्हाला हेल्थ डिपार्टमेंटला द्यावी लागते, पण इट इज कंपल्सरी. ओके ओके, थँक्यू सर. अजून कोणाचे प्रश्न आहेत? रेडमी आपला काय हॅलो प्रश्न? सर. बोला बोला. हा सर, मला हे विचारायचं होतं, आपण जो रिपोर्ट म्हणजे रिपोर्ट करतो याला सिव्हिल सर्जनकडे दर महिन्याला आपण केलेली आपण सोनोग्राफी, तर जनरली ते आपण 1 तारखेपासून त्या महिन्यात केलेल्या सोनोग्राफी आपण पुढच्या 5 तारखेपर्यंत त्यांना द्यायला पाहिजे का रिपोर्ट? हो, नाही तुम्ही आता समजा आता आपला एक एप्रिल महिना आहे समजा, म्हणजे हा. एप्रिल महिन्यात आपला प्रोग्रेसिव्ह सुरू होणार, म्हणजे जसं आपला एमपीआर जो असतोय तसाच सेम. हा. तर एप्रिल 1 पासून तुम्ही 30 तारखेपर्यंत किती स्कॅन केले तर ते तुमचा प्रोग्रेसिव्ह तिथं एप्रिलचा आपण समजा 100 केले तर 100च राहील, आणि प्रोग्रेसिव्ह पण 100 राहील. तोच मे मध्ये गेला तर मे तुम्ही मध्ये. मे मधला 100 आणि एप्रिल मधला 100 अशा 200 प्रोग्रेसिव्ह होतील. तर तुम्ही 5 तारखेच्या अगोदर तुम्हाला रिपोर्ट सबमिट करावा लागतो त्यांना. तर आपला म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटमध्ये आपण एलडीओचा रिपोर्ट आपला एमपीआर कसा होतो, कधी 20 तारखेला काही ठिकाणी 15 तारखेला बंद करतात. हा, तर आपल्याला त्यावेळेस तो आपला म्हणजे मंथली यांचा सेपरेट ठेवावा लागला आपल्याला रिपोर्ट तसा. हो, तुम्हाला रेकॉर्ड तुमचा रजिस्टर ठेवावं लागतं, रजिस्टर येऊन चेक हा. करतात ते, आणि हा. जर नसेल तर मग ते काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतं, म्हणजे ते हा. नाही त्या पद्धतीनं. ओके सर, थँक्यू सर. मनोज आभाळे आपला प्रश्न आहे. मनोज आभाळे, आपण विचारू शकाल. मनोज, आपला प्रश्न आहे. नाही, ओके. मनोजचा प्रश्न जरा थोडासा किचकट आहे. तो डिटर्मिनेशन ऑफ सेक्स इज नॉट that is prohibited, so sex determination that is not that much helpful in veterinary, आणि being a PCP intact complication, we should not go for this sex determination in animal also, though there is no any restriction, but still we have to avoid. शिवाजी गावकरे, त्यांचा पुढचा प्रश्न आहे, गर्भधारणा या विषयावर पुस्तके मिळतील का? पुस्तके आहेत बऱ्यापैकी, ॲज पर नीड तुम्हाला हे करू शकतो, आणि जर तुम्हाला स्पेसिफिक पाहिजे असेल तर तशा पद्धतीने तुम्हाला माहिती पण देता येईल. ओके. महादेव यांचा प्रश्न आहे, सर ही शेतकऱ्यांना मशीन घेता येईल का किंवा भेटेल का? नाही, एकतर तुम्हाला सांगितलं की रजिस्टर व्हेटनरीनच फक्त मशीन वापरू शकतो. इट इज नॉट इझी टू परचेस टू फार्मर्स. जर तुमच्याकडं चांगला फार्म आहे, तुमच्याकडे व्हेटनरियन कामाला आहेत, तर त्यांच्या नावावर तुम्ही घेऊ शकता, बट फार्मर्स नाही वापरू शकत मशीन, किंवा त्यांच्या नावावर पण कंपनी नाही देऊ शकत, त्याला रिस्ट्रिक्शन आहे. ओके. चेतन पाटील, प्रश्न विचारा अनम्यूट करून. तर सिस्टिक ओव्हरीची कारणे? जर हाय प्रोटीन डाएट असेल किंवा जास्त मिल्क प्रोडक्शन असेल, काय निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असेल,
तर अशा गोष्टीमध्ये सिस्टिक ओव्हरी होते, फॉलिकल होतं आणि त्याच्यामुळं अशा कॉम्प्लिकेशनमुळे ॲनिमल कंटिन्युअस मादावर राहतं. तर ह्या गोष्टी आपल्याला पाळल्या पाहिजेत. म्हणजे जनावरांचा आहार व्यवस्थापन या गोष्टी जर व्यवस्थित पाळल्या तर आपल्याला कॉम्प्लिकेशन येत नाहीत. एक पत्राळ्या डॉक्टरांचा प्रश्न आहे, पण ॲट्रेशिया नाही बाहेरनच दिसतंय, पण युरिनरी स्टोन डायल कॅल्क्युलाय असेल, इट इज द रुटीन मेथड आणि अल्ट्रासाऊंड इज वन ऑफ द बेस्ट मेथड टू कन्फर्म अर्लिएस्ट कॅल्क्युलाय. तर तिथं काय होतं, ब्लॅडर जे असते ते अनइक्विक असते आणि जर कॅल्क्युलाय जर असेल तर ते हायपरक्विक दिसतो आणि त्याचं शॅडोईंग येतंय. म्हणजे दॅट इज द प्रॉपर शॅडोईंग ऑफ दिस कॅल्क्युलाय विल बी सीन. त्याबरोबर स्टोनच्या खाली शॅडोईंग येतं आणि ऑन द बेसिस ऑफ दॅट वी कॅन कन्फर्म दॅट दिस इज द युरिनरी कॅल्क्युलाय. रेवती यांचा प्रश्न आहे की सर आपण ब्रेन ॲबनॉर्मॅलिटी सोनोग्राफीनं बघू शकतो का सर? नाही, जर कसं असतंय तर ते अल्ट्रासाऊंडचा रेज पोचले पाहिजेत ना. जर तिथं मध्ये बोन आला, बोन मधून पास होत नाही, मग तिथं रिफ्लेक्शन होणार आणि आतमध्ये ऑर्गन पर्यंत जाणार नाही. आपल्याला अल्ट्रासोनोग्राफी ज्यावेळेस आपण करतो तर त्याच्या वेळेस आपण सॉफ्ट टिश्यूचे अल्ट्रासाऊंड करतो. म्हणजे जिथं बोनी स्ट्रक्चर नसेल तर ते तिथून आपण पोटातला असेल किंवा छातीतला असेल, जिथं आपला प्रोब पोचतोय म्हणजे प्रोबचे रेज पोचतायत तर तिथून आपण इझिली बघू शकतो. जिथं बोनी स्ट्रक्चर आहे तिथं आपल्याला लिमिटेशन आहे. अजून कोणाचे प्रश्न आहेत आपण अनम्यूट करून विचारू शकाल? बोला. सर माझा एक प्रश्न आहे, म्हणजे याला लागून म्हणजे थोडं एकच आहे की ज्या वयस्कर गायी आहेत त्यांना म्हणजे कसं आहे की त्यांना गर्भधारणा न करण्याकरता म्हणजे त्यांना त्रास न होण्याकरता म्हणजे काय गर्भधारणा झाल्यानंतर हे झाल्यानंतर ते म्हणजे माझावर आल्यानंतर खूप चिडचिड करतायत आणि आपल्याला त्यांना म्हणजे ते म्हातारे असतात त्यांना ते म्हणजे द्यायचं नाही, करायचं नाही, तर याच्याकरता काही मेडिसिन वगैरे काही आहे का? कारण म्हणजे काय होतं की भरपूर गायी म्हणजे थोडं गोरक्षणमध्ये अशा म्हाताऱ्या आणि अशा गायी देतात, पण तिथं आपल्याला समजा त्यांना बछडं घ्यायचंच नाही तर त्याच्याकरता काही आहे का असं म्हणणं आहे. कारण काय होते कोण्या वेळेस गाय लंगडी येते, कोण्या वेळेस काही फ्रॅक्चर अशा पद्धतीने मग त्यांना न करण्या म्हणजे याच्याकरता पण म्हणजे त्या माझावर त्यावेळेस 3, 4, 5 दिवस खूप म्हणजे चिडचिड विचित्र आणि अशा वागतात आणि दुसऱ्या गायींना मारणे म्हणजे खूप हे होते, तर असं काही त्याच्याकरता आहे का? हा माझा प्रश्न वेगळा आहे, पण तुम्ही थोडं त्याच्याबद्दल नाही, काय ठीक सांगणार? आहे. रिप्रोडक्शन रिलेटेड आहे क्वेश्चन. तुमचा क्वेश्चन खूप चांगला आहे. एक तर मधले माज, ज्या गायीच्या अंगात रग आहे ती माज करणारच आणि ज्या गायीचं आहार व्यवस्थापन चांगलं आहे. फक्त आता ते कसे ज्यावेळेस म्हातारे होते त्यावेळेस त्याला काही प्रॉब्लेम असतात किंवा फ्रॅक्चर झालेले असते, ती गाभण राहिलाच नाही पाहिजे, म्हातारे गायी गाभण राहिलाच नाही पाहिजे, सगळं बरोबर आहे. पण शेवटी निसर्ग आहे, जोपर्यंत तिच्या अंगात रग आहे ती माज दाखवणार आहे, तिची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जोपर्यंत आहे ते दाखवणार आहे. एकतर जसं आपण कुत्र्यांचं किंवा मांजरांचं ऑपरेशन करतो तसं ऑपरेशन एकतर करावं लागतं, ओव्हरी काढावं लागतात, पण ते तेवढं इझी नाहीये आणि ते उलट अजून तिला त्रासदायक आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही मादावर आल्यानंतर तिला फक्त वेगळं बांधणं एवढंच तुम्ही करू शकता. तुमचं म्हणजे जनावरांना त्रास होऊ नये म्हणून तुमची जी तळमळ आहे ती बरोबर आहे, पण शेवट निसर्गाच्या पुढे आपण काही गोष्टीमध्ये नाही जाऊ शकत. ओके. शिवाजी गावकर यांचा प्रश्न आहे, एलएचएस लोकांनाही मशीन वापरता येते का? नाही, मी मागाशी सांगितलं तुम्हाला की रजिस्टर प्रॅक्टिशनर जो आहे वेटनरियन आहे त्यालाच मशीन वापरता येते. लॉ खूप कडक आहे. तिथं म्हणजे नॉन बेलेबल म्हणजे तुम्हाला त्याला बेल पण नाही मिळत, एवढा लॉ कडक आहे. तुम्ही कुणी जरी लॉचा जर तुम्ही व्हायलन्स केला तर डेफिनेटली यू आर बिहाइंड द बार. त्याच्यामुळं लॉ खूप कडक आहे आणि त्याला कारण पण तसे आहे आणि त्याच्यामुळं अदर दॅन व्हेटनरियन कोण वापरू शकत नाही. ओके. अजून कोणाचे प्रश्न आहेत? मला वाटते बऱ्यापैकी प्रश्न झाले असावेत. डॉक्टर तुमचा संपर्क क्रमांक सांगून द्या. अजून काही प्रश्न असतील तर तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून शंका निरसन करून घेऊ शकतील. माझा नंबर घ्या 9850070481 9850070481 98570481. खूप खूप धन्यवाद डॉक्टर. यापुढील कार्यक्रमाचं सूत्र डॉक्टर घोरपडे सर यांच्याकडे देतोय. धन्यवाद सर. अजित सर अगदी
टेक्निकल तांत्रिक विषय होता आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा सांगितलं आहे. फक्त यामध्ये आपल्याला वारंवार ट्रेनिंग आणि वापर केल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला मास्टरी येऊ शकते, हे मात्र निश्चित आहे. माझावर येऊ नये, वारंवार उलटणे हा जो विषय महत्वाचा आहे, त्याच्यामध्ये याचा वापर कसा करायचा हे आपण चांगल्या पद्धतीने सांगितलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एका आकडेवारीनुसार 8,90,418 जनावर वांज आहेत आणि ह्या वांज जनावराला येणाऱ्या काळामध्ये हॅलो डॉक्टर, तुमचा आवाज गेला. हॅलो हॅलो डॉक्टर, हा, गोरपडे सरांचा जरा तुमचा थोडा आवाज गेला. कनेक्शनचा काहीतरी इश्यू असावा. हॅलो डॉक्टर, आवाज येतोय? हा, आवाज येतोय मला. तुम्हाला नाही, डॉक्टरांना म्हणलं. घोरपडे डॉक्टर, सरांचा रेंजचा प्रॉब्लेम दिसतोय थोडा. पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगा, कोणतरी विचारतंय. सर तुमचा 9850070481 98,570,481. मी शिरवळ पशुवैद्यकीय महाविद्यालयात आहे. शिरवळ पशुवैद्यकीय महाविद्यालय पुणे सातारा हायवेवर आहे. 50 किलोमीटर पुण्यावरून, 50 किलोमीटर साताऱ्यातून हायवेलाच आहे कॉलेज. ज्यांना ओके. कोणाला ट्रेनिंगला यायचं असेल तर ट्रेनिंग सुद्धा आपण रेग्युलरली ऑर्गनाईज करतो आणि ट्रेनिंगसाठी मिनिमम फीज आहे आणि त्या फीज मध्ये आपण मॅक्झिमम हँड्स ऑन देतो की तुम्ही दुसऱ्या दिवशी मशीन बऱ्यापैकी चालू करणार. ओके. डॉक्टरांचा काही कनेक्शनचा इश्यू असावा. डॉक्टर लिव्ह झाल्यात बहुधा. मी डॉक्टर माळी सरांचं या ठिकाणी विशेष आभार मानतो. आजचा कार्यक्रम क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ तसेच ब्ल्यू क्रॉस वेलफेअर फाउंडेशन आणि शेकरू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. तर या तिन्ही संस्थांच्या माध्यमातून उपस्थित सर्व शेतकरी बांधव, पशुपालक यांचं मी विशेष आभार मानतो. आणि आजच्या तज्ज्ञांचं ब्ल्यू क्रॉस वेलफेअर फाउंडेशन आणि शेकरू फाउंडेशन या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून विशेष आभार मानून पुनश्च सर्वांचे आभार